Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Akshay, what is the sound and screen? Is it clear? Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Akshay, what is the sound and screen? Is it clear? Clear. Okay, thank you Akshay. Now start the NEET-UG 2022 paper 17 July. तर मला सांगा आजचा पेपर कसा होता? अक्षय, निकिता, यशोदीप, क्वेश्चन पेपर कसा होता आजचा? इज इट ओके? क्लियर? पेपर कसा होता आजचा? आजचा पेपर प्लीज पेपर बद्दल सांगा मला. NEET-UG 2022 17 जुलै. मी सांगितलेले सर्व पॉइंट्स केले असतील तर यस तुम्हाला चांगला मार्क्स भेटेल. हो करेक्ट. यशोदीप, इझी पेपर होता आज. चालेल, मग आन्सर देशान आपण सर्वजण. आन्सर देशान का क्वेश्चनचे आन्सर्स? यस, इझी पेपर होता. गुड. अक्षय, इझी पेपर होता. ओके, नाउ स्टार्ट द क्वेश्चन पेपर. चला आपण क्वेश्चन पेपर कडे स्टार्ट करू. ओके, इज इट विजिबल? तर प्लीज चेक करा बरं, विजिबल आहे का सर्वांना? यस, पेपर विजिबल आहे का? प्लीज चेक करा एकदा. यस, पेपर विजिबल आहे. नाउ स्टार्ट द क्वेश्चन नंबर 1. तर आता तुमच्याकडे सेक्शन वाईज पेपर वेगळा असेल ना, लक्ष द्या. माझ्याकडे S5 कोड आहे, तर S5 कोडच्या अकॉर्डिंग टू मी आन्सर सांगेन. तुमच्याकडे मध्ये जे असते तर क्वेश्चन खालीवर असू शकतात, ऑप्शन पण खालीवर असू शकतात. ओके, देन सॉल्व करायचा आहे क्वेश्चन मग. Okay, now start the question 1. That's the question number 51. So please give me answer. Which of the following statement is not correct about the diborane? Which of the following statement is not correct about the diborane? माहिती ना डायबोरेनचं स्ट्रक्चर काय असणार आहे? तर दिस इज अ बोरॉन, हायड्रोजन, बोरॉन, हायड्रोजन, हायड्रोजन, B2S6 टाइप. माहिती ना, दिस इज अ हायड्रोजन, हायड्रोजन. This is the diborane. The 4 terminal hydrogen atoms and the 2 boron atoms lie in the one plane. बरोबर आहे का? करेक्ट आहे. Both the boron atom and that are the sp2 hybridized. ते sp2 hybridized आहे का? sp2 नाही, ते sp3 hybridized आहे. This is sp3 hybridized. There are the 3 center 2 electron bond. बरोबर आहे. 3 center 2 electron bond आहे. करेक्ट आहे. 4 terminal oxygen hydrogen atom ओके आर द 2 सेंटर 2 इलेक्ट्रॉन बॉन्ड. बरोबर आहे. म्हणजे नंबर 4 करेक्ट आहे, नंबर 3 पण करेक्ट आहे याच्यामध्ये. म्हणजे दिस इज द नॉट करेक्ट ना, नॉट करेक्ट मध्ये विचारलंय. नंबर सेकंड ऑप्शन, सेकंड ऑप्शन द 4 टर्मिनल बोरॉन हायड्रोजन ॲटम 2 सेंटर 2 इलेक्ट्रॉन. बरोबर आहे, ते सेकंड ऑप्शन पाहिजे इथे. सेकंड या क्वेश्चनचं बोथ बोरॉन ॲटम sp2 हायब्रिडाइज नाही, sp3 हायब्रिडाइज येते. दिस इज अंडरगोज sp3 हायब्रिडाइज. आपण चुकीचं आन्सर सॉल्व केलंय का? हॅलो यशोदीप, आन्सर रॉंग सॉल्व केलंय. निकिता आपण बरोबर. हा, चेक करा प्लीज आणि सांगा मला आन्सर काय. आन्सर सांगा मला क्विक. डायबोरेन आहे, डायबोरेन. Yes, please give me answer.
येस, ऑप्शन नंबर सेकंड बरोबर सांगताय आपण. गुड. ऑप्शन नंबर सेकंड इज अ करेक्ट. तो sp2 हायब्रिडाइज नाहीये, तो sp3 हायब्रिडाइज आहे. इट इज इन द दॅट्स sp3 हायब्रिडाइज. इच बोरॉन ॲटम इज sp3 हायब्रिडाइज. म्हणजे याचा आन्सर काय आहे? दॅट्स द सेकंड ऑप्शन. हा, नॉट करेक्ट विचारलंय ना तुम्हाला. नॉट करेक्ट. दिस इज द बोथ बोरॉन ॲटम आर sp2 नाही, sp3 हायब्रिडाइज येतो. sp3 हायब्रिडाइज पाहिजे इथे, sp3. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घ्या. Question number 52. Given below are two statements. One is labeled as the assertion and other is labeled as reason. ICL is more reactive than I2. ICL is more reactive than I2. बरोबर आहे. Assertion correct आहे. Assertion correct आहे. It is a correct. मग it is a correct. Assertion correct आहे. It is not correct. हा second option cut होतोय. Both are correct. Are A and R are correct. R is not the correct explanation. ठीक आहे. ICL bond is weaker than iodine bond. ICL हा bond weak असेल का? Than iodine bond. बरोबर. हा, लक्ष द्या. आता ICL बॉन्ड हा वीकर आहे, पण नाही, हे रिझन तर रॉंग आहे. रिझन इट्स रॉंग. रिझन काय? इनकरेक्ट आहे. बोथ ए अँड आर करेक्ट आहे, and R is the correct explanation. Reason not correct explanation. ICL bond is weak than that's iodine bond. No, this is covalent bond, and this is also the covalent bond. Both A and R correct, but R is not the correct explanation for. हाँ बरोबर आहे. That's the number 4th. नंबर 4th पाहिजे. हाँ बरोबर आहे. Both A and R are correct. ICL bond हा weaker than iodine bond आहे. बरोबर आहे. पण this is not a correct explanation. ऍक्च्युली एक नंबर पण येऊ शकेल, कारण A इज करेक्ट आहे ना, R इज नॉट करेक्ट आहे. कारण ICL बॉन्ड हा वीकर आहे. इट इज अ वीकर बॉन्ड दॅन आयोडीन बॉन्ड ना. पण आयोडीन क्लोरीन बॉन्ड तर स्ट्रॉंग बॉन्ड असणार. इट इज स्ट्रॉंग बॉन्ड. ऍक्च्युली एक नंबर पाहिजे इथे. A इज करेक्ट आहे आणि R इज नॉट करेक्ट ना. बरोबर का? आयोडीन बॉन्ड काय असणार? वीक असणार आहे. एक नंबर आहे ऍक्च्युली, एक. हा, नंबर 4th नाही आहे. लक्ष द्या. का माहिती का? कारण त्याचं करेक्ट एक्सप्लेनेशन नाही ते. इट इज नॉट अ करेक्ट एक्सप्लेनेशन. इट इज नॉट अ करेक्ट. म्हणजे ओके, ए इज करेक्ट आहे. ICL इज मोर रिएक्टिव्ह दॅन ओके I2. बरोबर आहे, हे करेक्ट आहे. बट R इज नॉट करेक्ट ना. रिझन करेक्ट नाही. ICL बॉन्ड इज वीकर दॅन आयोडीन बॉन्ड. बरोबर, हे रॉंग आहे. Okay, next question. In 1 molar solution, hello please. Okay, आपण question check करा. 52 question number. Okay, question number 52. हा चालेल. क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे ना. एक एक क्वेश्चन घ्या आपण. क्वेश्चन तर इम्पॉर्टंटच असतं बाळांनो, बरोबर की नाही? मग क्वेश्चन कोणत्या काय एक्झामचे असे ना, नीट, IIT, JEE मेन, बरोबर. क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. तर प्लीज आपण हा क्वेश्चन पहा बरं एकदा. ICL इज मोर रिएक्टिव्ह दॅन I2 and it is a more reactive is because of interhalogen compounds. Correct, this is the interhalogen compounds. Then please give me answer. Then what is the answer? Interhalogen compounds. तर त्यांच्यामध्ये बॉन्ड काय असणार आहे? वीक असेल का स्ट्रॉंग असेल? दिस इज वीकर बॉन्ड और स्ट्रॉंगर बॉन्ड. व्हॉट यू थिंक अबाउट इट? येस, नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. दॅट्स क्वेश्चन नंबर 53. In 1 molar solution that contains 0.5 mole of solute, there is.
मग जर का 0.5 मोल असेल 1 मोलर सोल्युशनमध्ये, ओके, म्हणजे याचा अर्थ 1 मोलर म्हणजे काय, दॅट्स 1 मोल इन 1000 ग्रॅम ना, बरोबर, 1 मोल इन 1000 ग्रॅम. मग आता 0.5 मोल असेल, 0.5 मोल इन कशामध्ये असेल हे, 500 ग्रॅम ऑफ सॉल्वंट, 500 ग्रॅम ऑफ सॉल्वंट. नंबर 4th ऑप्शन इज करेक्ट. 4th ऑप्शन करेक्ट आहे. In 1 molar solution that contains 0.5 mole of a solute and there is 500 ग्रॅम ऑफ सॉल्वंट. किती पाहिजे ते, 500 ग्रॅम असणार आहे. हां, प्लीज आन्सर सॉल्व्ह केलंय का आपण या क्वेश्चनचं. 500 ग्रॅम ऑफ सॉल्वंट पाहिजे ते, कारण 1 मोलर सोल्युशनमध्ये किती असणार आहे, 1 मोलर सोल्युशनमध्ये 1 मोल इन 1000 ग्रॅम. मग ॲज अ 1 मोल कंटेन 1000 ग्रॅम, therefore the 0.5 mole of solute there is present in the 500 gram of solvent. Getting my point? तर प्लीज नोट करा बरं सर्वांनी, हे क्वेश्चन इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. हां, तर हे क्वेश्चन तुम्हाला इकडे पण युजफुल आहे, लक्ष द्या. म्हणजे जर का तुम्हाला सॉल्व्ह करायचे असेल पेपर, तर हे पेपर पण सॉल्व्ह करा आपण. ठीक आहे, नोट केले आपण सर्वांनी. इझी क्वेश्चन आहे हे, अवघड नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. हां, बरोबर. गिव्हन बिलो द हाफ सेल रिएक्शन, MnO4 8H+ 5 electrons, Mn2+, and then okay will be that's a paramagnetic ion MnO4 liberate the O2 from water in presence of an acid. ठीक आहे, क्वेश्चन काय दिलाय तुम्हाला, दॅट्स MnO4 मायनस आहे, त्याची Mn2+, Mn ची व्हॅल्यू दिलेली आहे किती, -1.501 व्होल्ट ना. तर दिस इज अ व्होल्टेज. आणि ही रिॲक्शन काय, दॅट्स अ रिडक्शन टाईप रिॲक्शन आहे. त्यानंतर E0 ऑक्सिजन पण गिव्हन आहे विथ द पर मॅग्नेट आयन, तुम्हाला पर मॅग्नेट आयन दिलंय, लिबरेट द ऑक्सिजन फ्रॉम वॉटर इन द प्रेझेन्स ऑफ एन ॲसिड. ठीक आहे, म्हणजे रिॲक्शन काय करायला लागणार आहे, तुम्हाला रिव्हर्स करायला लागणार ना, बरोबर का. लिबरेट द O2 फ्रॉम द वॉटर इन प्रेझेन्स ऑफ एन ॲसिड. मग आता जर का रिॲक्शन रिव्हर्स केली मी, देन माझा पोटेन्शियल किती भेटणार आहे, दॅट्स +1.223 व्होल्टेज ना. गेट इन माय पॉइंट. मग देअरफॉर द रिडक्शन पोटेन्शियल किती असणार आहे. ओके, दिस इज द रिडक्शन पोटेन्शियल. म्हणजे हा रिडक्शन आहे, Mn आहे, आणि हा ऑक्सिजन आहे. ठीक आहे, E0 सेल इज इक्वल टू E0 ऑक्सिडेशन मायनस E0 रिडक्शन. ठीक आहे, म्हणजे दॅट्स प्लस मध्ये, आणि नंतर रिडक्शन काय करणार आहे आपण, दॅट्स E0 रिडक्शन RHS मायनस E0 काय असणार आहे, दॅट्स रिडक्शन पण LHS. हां, व्हॅल्यू किती असेल पहा, तर रिडक्शनसाठी व्हॅल्यू किती असणार आहे, -1.510 मायनस, आता ही व्हॅल्यू पण करणार आहे मायनस होणार आहे ना, दिस इज मायनस 1.2 minus 1.2 1.223. Value become 1.223 minus 1.5 प्लस ना, आणि ही किती असणार आहे, मायनस व्हॅल्यू. With the permanent ion liberate the oxygen from the water in presence of an acid. E0 व्हॅल्यू तर पॉझिटिव्ह येणार ना, दिस इज पॉझिटिव्ह, दिस इज पॉझिटिव्ह. ठीक आहे, म्हणजे दोन ऑप्शन कट होतात, हे दोन ऑप्शन कट होणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय असणार आहे, आता E0 ची व्हॅल्यू किती येते,
ओके, ऑक्सिजन काय काम करणार, ऑक्सिजन आणि मॅग्नेट ना, दॅट्स अ पर मॅग्नेट अँड द ऑक्सिजन. ठीक आहे, तर दिस इज द दॅट्स अ पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड, दिस इज द निगेटिव्ह इलेक्ट्रोड ना. म्हणजे आता एक कॅथोड असेल आणि एक ॲनोड असणार आहे. पण हु इज ॲक्ट्स ॲज अ कॅथोड, हु इज ॲक्ट्स ॲज अ ॲनोड? Mn. तर हा जर का Mn आपण काउंट केला, दिस इज द Mn2 प्लस and this is the MnO4 minus. Okay, then okay, this is a reduction ना, this is the oxidation, that's the KMnO4 acts as a oxidizing agent. मग हा ऑक्सिडायझिंग असेल तर हा LHS मध्ये पाहिजे. तर मग LHS मध्ये किती व्हॅल्यू घेतली आपण, 1.5 ना. तर थांबा एक मिनिट, 1.5 नाही व्हॅल्यू घेता येणार आपल्याला, तर ही व्हॅल्यू 1.5 मध्ये घ्यायला लागेल. तर दिस इज द 1.5 1.510 आणि ही व्हॅल्यू किती असेल, मायनस ना, दिस इज द मायनस मायनस, आणि ही व्हॅल्यू किती, मायनस मायनस प्लस होणार ना, आणि ही व्हॅल्यू 1.223 ना. मग इज इक्वल टू ही किती होणार आहे, मायनस मायनस बिकम प्लस ना, म्हणजे 1.22 व्हॅल्यू किती येणार आहे, दॅट्स 2.227 2.7 ना. यस, एक नंबर ऑप्शन आहे, 2.733 2.733. Will the permanganate ion liberate the oxygen from the water in the presence of acid? बरोबर आहे. ठीक आहे, तर दॅट्स 2.733 आन्सर येणार आहे. नाही बरोबर आहे. आता आता एक लक्ष द्या, का MnO4 आहे ना, आता हा काय करणार, LHS म्हणून काम करणार आहे, ऑक्सिडेशन होणार ना तिथे. मग जर का तो ऑक्सिडेशन मध्ये काम केलं त्यांनी, तर ऑक्सिजन हा रिडक्शन मध्ये जाईल. ठीक आहे, पण ऍक्च्युली आता ऑक्सिजन, हा बरोबर आहे, कारण तो रिडक्शन मध्ये ना, रिड्युसिंग मध्ये. हा करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन, identify the incorrect statement from the following. In an atom, all the 5d orbitals are equal in energy in the free state. Identify the incorrect विचारला, incorrect. In an atom, all the 5 3d orbitals are equal in energy in the free state. The shape of the dxy, dyz and dyz orbital are similar to each other. dxy and dz are similar to each other. ठीक है, हे तर बरोबर आहे, करेक्ट आहे. All the 5d orbitals are different in size when compared to the respective 4d orbitals. Different size आहे काही. All the 5d orbitals are different in size when compared to the respective 4d orbitals. Different in size आहे, बरोबर. साईज थोडी ओके लहान मोठी असेल, म्हणजे दॅट्स 5d ऑर्बिटल मोठी असेल, 4d लहान असणार आहे. ऑल द 5d ऑर्बिटल हॅव द शेप, त्यांचा शेप सिमिलर असेल टू द रिस्पेक्टिव्ह 3d ऑर्बिटल. त्यांचा शेप सिमिलर असेल का, हा बरोबर आहे, दॅट्स 3d आणि दॅट्स 4d. तर त्यांचे ऑर्बिटलचा शेप सिमिलर असेल, डबल डंबेल शेप ना. तर दिस इज अ शेप, दॅट्स डबल डंबेल शेप. तर हे डबल डंबेल शेप असणार आहे. ठीक आहे, दॅट्स PX PY PZ मध्ये. हां काय विचारलं त्यांनी, इनकरेक्ट स्टेटमेंट आहे. तर ऑल द 5d ऑर्बिटल हॅव द दॅट्स शेप सिमिलर टू द रिस्पेक्टिव्ह 3d ऑर्बिटल, and all the 5d orbital are different in size when compared to the respective 4d orbitals. सांगा डिफरंट इन साइज आहे का, प्लीज गिव मी आन्सर. and 4d orbital have the shape similar to that of the respective 3d orbital, and shape of the dxy dyz dxy orbital are similar to each other. ते similar to each other आहे का, and dxy ते वेगवेगळे आहेत का. in an atom all the 5d orbital are equal in energy in the free state. फ्री स्टेट मध्ये त्यांची एनर्जी इक्वल आहे का, प्लीज गिव मी आन्सर.
बरोबर सांगताय आपण. दॅट्स अ नंबर 1. करेक्ट आहे. 3D ऑर्बिटल ना, त्याच्यामध्ये T2G आणि EG ऑर्बिटल असेल. दॅट्स अ T2G आणि EG ऑर्बिटल. पण ऍक्च्युअली त्यांच्या फ्री स्टेटमध्ये आणि कंबाईन स्टेटमध्ये फरक असणार आहे. कंबाईन स्टेटमध्ये आणि फ्री स्टेटमध्ये the shape of the dxy orbital are similar to each other and dxy dz square are similar to each other. बरोबर आहे, दोघांचा शेप वेगवेगळे आहेत. all the 5D orbital are different in size when compared to respective 4D orbital. different size असणार आहे आणि that's 4D orbital and 3D orbital आहे, त्यांचा शेप तर सिमिलर आहे. बरोबर आहे. then next question. ऍक्च्युअली करेक्ट इनकरेक्ट आहे ना, त्याच्यामध्ये थोडं कन्फ्युजन आहे. लक्षात द्या, करेक्ट इनकरेक्ट मध्ये काय होतात की ते पॉइंट्स व्यवस्थित स्पेसिफाय केले जात नाहीत. त्यानंतर काय, व्हेन द मास 95% प्युअर कॅल्शियम कार्बोनेट विल बी रिक्वायर्ड टू न्यूट्रलाइज द 50 ml ऑफ 0.5 मोलर HCl सोल्युशन अकॉर्डिंग टू द फॉलोइंग रिएक्शन कॅल्क्युलेट अप टू सेकंड प्लेस डेसिमल. ठीक आहे, कॅल्शियम कार्बोनेट दिले तुम्हाला आणि 95% प्युअर आहे, विल न्यूट्रलाइज द 50 ml ऑफ 0.5 मोलर HCl. आता हे 50 ml म्हणजे किती पाहिजे तुम्हाला, दॅट्स 50 × 5 ना, तर 50 × 5 किती होतात, दॅट्स 0.5 आहे, म्हणजे दॅट्स 25. 25 मोल इक्विव्हॅलंट. मग 25 मोल इक्विव्हॅलंट पाहिजे कॅल्शियमच्या, आणि कॅल्शियम किती 2+ आहे. मग जर का 2 कॅल्शियम म्हणजे दिस इज अ कॅल्शियम 2+, त्यासाठी किती पाहिजे, 25 मोल इक्विव्हॅलंट पाहिजे. मोल इक्विव्हॅलंट ना. ठीक आहे, मग तुम्हाला विचारलंय की दॅट्स विल बी रिक्वायर्ड. मग कॅल्शियमचे कार्बोनेटचे किती तुम्हाला ग्रॅम पाहिजे ना, मास ऑफ कॅल्शियम कार्बोनेट, देन हाऊ मच विल बी रिक्वायर्ड. ठीक आहे, दॅट्स 25 साठी तुम्हाला 25 मिलीग्रॅम इक्विव्हॅलंट पाहिजे 2+ साठी. आणि कॅल्शियमसाठी तुम्हाला मॉलिक्युलर वेट इव्हन त्यांनी गिव्हन नाही दिले इथे, पण कॅल्शियमसाठी किती असेल, कॅल्शियम 40, कार्बन 12 आणि ऑक्सिजन किती होणार आहे 39 ना. ठीक आहे, नंतर यांची ॲडिशन किती होऊ शकेल सांगा मला एकदा. 40 40 80 आणि 80 नंतर किती होतील हे, 40 40 80 ना, दॅट्स 80. नाही थांबा 1 मिनिट. हां किती घ्यायला लागतील इथे, दॅट्स 32 आणि प्लस 16 करा, 16 एक घ्या, 100 येतील का हे, 40 50 60 70 80 90 100 ग्रॅम, 100 ग्रॅम. बरोबर. मग 100 ग्रॅम असेल तर कॅल्शियम किती 100 ग्रॅम ना, 100 ग्रॅम कॅल्शियम. मग 100 ग्रॅम कॅल्शियम असेल तर यासाठी 25 मिलीग्रॅम इक्विव्हॅलंट पाहिजे ना तुम्हाला. मग 25 मिलीग्रॅम इक्विव्हॅलंट असेल तर त्यासाठी किती 50 ml पाहिजे. म्हणजे जर का 100 ग्रॅम असेल 100 ग्रॅम तर यासाठी किती पाहिजे 1000 ml पाहिजे ना, 1000 ml. आणि ते किती असणार आहे, दॅट्स 1 मोलर, 1 मोलर ऑफ HCl. पण समजा तर हे मी 0.5 घेतलं, दिस इज 0.5. ओके, म्हणजे हे किती असेल, हे 500 असेल, दिस इज 500. गेटिंग माय पॉईंट. आणि हे 500 असेल तर हे किती असेल 50 असेल, दिस इज 50, दिस इज 50 ग्रॅम. आता हे किती घ्यायचे तुम्हाला 0. ठीक आहे, म्हणजे हे जर का मी दॅट्स 500 ml, हे 0.5 आणि हे किती असेल 50 ना, गेट इट. नाही 1000 ना, दॅट्स 1000, दॅट्स 100 ग्रॅम, हे 50 झाले. नाही हे क्वेश्चन आपल्या सिलेबस मधले नाहीच हे क्वेश्चन आहे. हो ठीक आहे. हां मग त्यामध्ये 50 ग्रॅम जर का आपण घेतले, पण किती आता डबल घ्यायला लागतील ना, मग 25 होती नाही. बरोबर. आणि त्यातले किती घ्यायचे तुम्हाला 50 ml घ्यायचे अकॉर्डिंग टू द रिॲक्शन. रिॲक्शनमध्ये पहा बरं, टॉईस HCl दिलेत ना तुम्हाला. मग टॉईस HCl बरोबर म्हणजे हा 2 मोल पाहिजे, दिस इज 2 मोल. मग 2 मोल HCl जर का मी घेतले तर 50 तयार होणार नाही, ते 50 असतील. मग 100 ग्रॅम दॅट्स 100 ग्रॅम. हे किती घ्यायला लागतील तुम्हाला 50, हां सॉरी 50 म्हणजे अजून 10 घ्यायला लागतील ना, हे म्हणजे 5 असणार आहे 5. मग 5 ग्रॅम असेल, गेट इन माय पॉईंट, 5चे किती होतात 10 आणि 10चे 95 ना, हे 9.50 ग्रॅम येतील आय थिंक, कारण टॉईस HCl आहे ना, टॉईस HCl आहे.
9.5 ग्रॅम. हा लक्ष द्या, कारण हे 5 होतात ना, 5चे टॉईस किती होतात, 10 होतात, 10 आणि 10 ग्रॅम आहे, 10 ग्रॅमचे 95% किती होतात, 10 ग्रॅमचे 9 म्हणजे 9.5 येतील ना. हा नियरली 9.5 ला आन्सर देणे. 50 ओके काय सांगताय, 57 आन्सर 3 का नाही, हा 57 सांगताय का आपण. ओके हा काय दिलंय, ग्रिग्नार रिएजंट CO2 ड्राय. ओके इथे काय तर होणार आहे, हो बरोबर, ग्रिग्नार रिएजंट CO2 ऍसिड तयार होणार ना, दिस इज अ कार्बोक्सिलिक ऍसिड आणि इथे Mg कॉम्प्लेक्स तयार होणार आहे, बरोबर. म्हणजे दिस इज अ R, दिस इज अ C डबल बॉन्ड O R आणि दिस इज अ OMG, बरोबर आहे. हा काय सांगितलं आपण, तर दिस इज R, काय सांगताय 57चं थर्ड ऑप्शन ना, बरोबर, MgX ना, OMgX, OMgX बरोबर आहे, ऑप्शन नंबर थर्ड करेक्ट आहे. हा ऍक्च्युली हा जो क्वेश्चन ना, हा क्वेश्चन मी सांगतो तुम्हाला किती, 56 नंबर, 56 नंबर सांगतो मी तुम्हाला, व्यवस्थित जागा नाही ना तिथे, जागा नसल्यामुळे मग काय होतं, कॅल्क्युलेशन करायला लिमिटेशन येतात ना. ऍक्च्युली याच्यामध्ये टाकायला पाहिजे ते, ठीक आहे, पॉवर पॉईंट मध्ये, म्हणजे जास्तीत जास्त जागा मिळेल आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर काय दिलंय तुम्हाला, मी तो क्वेश्चन सॉल्व्ह करून देतो तुम्हाला 56चा, इझी आहे तो ऍक्च्युली, पण जर का स्टोचिओमेट्री सॉल्व्ह केली ना तर लगेच सॉल्व्ह होईल तो, स्टोचिओमेट्री थ्रू. त्यानंतर काय दिलंय तुम्हाला 50, ओके नेक्स्ट क्वेश्चन आहे 58. हा त्यानंतर सीझियम हा कुठे वापरतात, फोटोइलेक्ट्रिक सेल मध्ये. हा हे तर बरोबर आहे, डीचं फोर्थ आहे, डीचं फोर्थ पाहिजे, डीचं फोर्थ कुठे, इथे आहे ना, येस दिस इज करेक्ट ऑप्शन. हा सेकंड ऑप्शन इज अ करेक्ट, डीचं फोर्थ आहे, लक्ष द्या. हा क्वेश्चन घ्या, आपल्याला पण इम्पॉर्टंट आहे हा क्वेश्चन. काय सांगतोय पहा मी, हा जो सीझियम आहे, सीझियमचा यूज फोटोइलेक्ट्रिक सेल मध्ये, हा एकदम करेक्ट आहे, स्ट्रेट आहे, म्हणजे डीचं फोर्थ पाहिजे, डीचं फोर्थ, आणि डीचं फोर्थ इथे पहा, दिस इज अ डी फोर्थ, सेकंड ऑप्शन करेक्ट आहे. हा ऑप्शन नाही, कसं काय असेल, सीझियम फोटोइलेक्ट्रिक सेल मध्ये वापरतात बाळा, एच 2 आहे ना, कोणतं इलेक्ट्रोकेमिकल सेल ना, माहिती ना, बॅटरी, लिथियम आयन बॅटरी, LI बॅटरी, LI प्लस बॅटरी, मोबाईलची बॅटरी पहा, लिथियम आयन, माहिती ना, लिथियम आयन बॅटरी, बरोबर आहे. आणि नंतर बीचं थर्ड नंबर ना, बरोबर आहे, कुलंट इन द दॅट्स, ओके फास्ट ब्रीडर रिएक्टर, हे पण बरोबर आहे. आणि केओएच हे करेक्ट आहे, बरोबर आहे, केओएच आणि ऍब्सॉर्बंट फॉर कार्बन डायऑक्साईड करेक्ट आहे, शुअर, सेकंड नंबर ऑप्शन करेक्ट आहे. हा ऑप्शन सेकंड बी बरोबर सांगतोय आपण. त्यानंतर हा जो क्वेश्चन आहे, आता एक लक्ष द्या, मी तुम्हाला क्वेश्चन स्पेसिफाय करून देतो. तर हे क्वेश्चन कोणकोणत्या चॅप्टर मधल्या ते तुम्हाला मार्क करून देतो. तर हा जो 1 नंबरचा क्वेश्चन आहे ना, हा क्वेश्चन दॅट्स पी ब्लॉक मधला आहे, 13 ग्रुप मधला, 13 ग्रुप 1 नंबर 50, ओके 15 नंबर, ओके दॅट्स 51 नंबर क्वेश्चन आहे, दॅट्स 13 ग्रुप मधला आहे. आणि त्यानंतर कोणता, सेकंड नंबर हा ना, तर हा ग्रुप दॅट्स ग्रुप 17 मधला आहे, ग्रुप 17 हॅलोजन मधला आहे हा. आणि हा जो क्वेश्चन आहे 53, हा 53 सोल्युशन्स मधला आहे, सोल्युशन्स अँड क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टी, CBSE NCERT मध्ये. आणि हा जो क्वेश्चन आहे 54, हा इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला आहे, इलेक्ट्रोकेमिस्ट्री. नंबर 55 क्वेश्चन नंबर आहे, हा क्वेश्चन दॅट्स, ओके पर्टिक्युलरली हा जो क्वेश्चन आहे हा डी ब्लॉक मधला आहे, पण ऍक्च्युली हा डी मधला पण नाही, हा स्ट्रक्चर ऑफ ऍटम मधला असेल, हा फ्री स्टेट मध्ये ना, त्यांचे सेफ विचारलेत, हा स्ट्रक्चर ऑफ ऍटम मधला आहे, स्ट्रक्चर ऑफ ऍटम, ऍटॉमिक स्ट्रक्चर ऑफ ऍटम मधला क्वेश्चन आहे हा. आणि हा जो क्वेश्चन दिलाय तुम्हाला, हा क्वेश्चन सम बेसिक कन्सेप्ट मधला आहे, दिस इज अ सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री, सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री. हा त्याच्यानंतर नाही, तो ऍक्च्युली बॉन्डिंग मधला नाही बाळा, तो याच्यामधला डायबोरिन मधला आहे तो. आणि हा जो क्वेश्चन आहे हा कार्बोझिलिक ऍसिड मधला आहे, कार्बोझिलिक ऍसिड्स, अल्डिहाइड केटोन कार्बोझिलिक ऍसिड्स. आणि हा जो क्वेश्चन आहे हा ग्रुप 1 मधला क्वेश्चन आहे, एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1,
एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1 आणि 59 हा जो क्वेश्चन आहे हा केमिस्ट्री ऑफ द डे टू डे एव्हरीडे लाईफ मधला आहे. एव्हरीडे लाईफ केमिस्ट्री, एव्हरीडे लाईफ केमिस्ट्री, एव्हरीडे लाईफ केमिस्ट्री. केमिस्ट्री माहिती ना त्यामध्ये ड्रग्स आहे. केमिस्ट्री ऑफ द डे टू डे किंवा एव्हरीडे लाईफ. ठीक आहे. आता यामध्ये पहा तर अँटी ॲसिड्स, अँटी ॲसिड्स हा सिमेंटिडिन आहे. सिमेंटिडिन हा अँटी ॲसिड्स आहे. त्यानंतर ॲनालॉजिक्स काय आहे? मॉर्फिन, मॉर्फिन हे ॲनालॉजिक्स आहे. ठीक आहे. त्यानंतर अजून काय? अँटी हिस्टामाइन एक आहे. आता थांबा, अँटी हिस्टामाइन मध्ये कन्फ्युजन आहे. सल्वर्सन हे काय? सल्वर्सन म्हणजे अँटी मायक्रोबियल आहे. अँटी मायक्रोबियल. ठीक आहे. हे आता हे ॲनालाइजचं शुअर झालंय. ठीक आहे. दोन ऑप्शन आहे पहा. हे अँटी ॲसिड्स आहे सिमेंटिडिन किंवा सेल्डेन ना, आणि अँटी हिस्टामाइन एक आहे. तर या दोघांमध्ये सिमेंटिडिन आणि सेल्डेन. ठीक आहे. सीचं आन्सर सेकंड आहे ना, सीचं सेकंड आहे. हां, सी सेकंड आहे. आणि फोर्थ कोण आहे? फोर्थ एक आहे. सीचं काय पाहिजे तुम्हाला? सेकंड पाहिजे ना, सी सेकंड आहे. आणि नंतर डीचं 1 आहे ना, अँटी मायक्रोबियल 1 आहे. नंबर 4th ऑप्शन इज अ करेक्ट. कन्फर्म आहे. नोट करून घ्या आपण. हां, दिस इज अ कन्फर्म. म्हणजे काय असणार आहे की अँटी हिस्टामाइन आहे म्हणजे अँटी ॲसिड्स काय आहे? अँटी ॲसिड सिमेंटिडिन आहे आणि अँटी हिस्टामाइन काय? सेल्डेन आहे. सेल्डेन हा केमिस्ट्री ऑफ द डे टू डे लाईफ मधला क्वेश्चन, एव्हरीडे मधला आहे. ड्रग केमिस्ट्री, ॲक्च्युली ड्रग आहे त्यामध्ये औषधांची नावं आहे. आणि हा क्वेश्चन रिपीटेड पण आहे, लक्ष द्या. दॅट्स अ प्रिव्हियस इयर क्वेश्चन मध्ये पण विचारला गेलाय. अँटी ॲसिड्स आर सिमेंटिडिन. अँटी हिस्टामाइन्स कोण आहे? सेल्डेन. ॲनालॉजिक्स से मॉर्फिन, मॉर्फिन हे ॲनालॉजिक्स आहे, लक्षात द्या. नार्कोटिक ॲनालॉजिक्स म्हणतात त्यांना. नार्कोटिक ॲनालॉजिक्स मॉर्फिन आहे. मॉर्फिन, हिरोईन, त्यानंतर अजून त्यामुळे भरपूर ड्रग्स आहे. अँटी मायक्रोबियल कोण आहे? सल्वर्सन. तर सिपिलिस अगेन्स्ट वापरतात तो. तर नंबर 4th ऑप्शन इज अ करेक्ट. तर प्लीज नोट करून घ्या, नंबर 4th ऑप्शन आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन. त्यानंतर पुढचा क्वेश्चन घेऊ आपण. Which one is not correct mathematical equation for Dalton's law partial pressure? Dalton's law partial pressure चा क्वेश्चन आहे. ऍक्च्युली हा क्वेश्चन स्टेट्स ऑफ मॅटर मधला आहे. स्टेट्स ऑफ मॅटर, स्टेट्स ऑफ मॅटरचा क्वेश्चन आहे. Which one is not correct mathematical equation for the Dalton's law partial pressure? That's the partial pressure of the, I guess, एक स्मॉल फ्रॅक्शन आहे. एक तर बरोबर आहे. 2 नंबर पण दॅट्स P10 P1 P2 P1 दॅट्स डाल्टन्स लॉ ऑफ द पार्शियल प्रेशर आहे. and this is the P is equal to P1 plus P2 plus P3 and this is the N1 P1 RT N2 RT. वॉल्यूम गिवन आहे ना, बरोबर का? then this is the that's a PV is equal to nRT. PV is equal to nRT असेल तर therefore the P is equal to nRT divided by V ना, nRT divided by V. मग nRT divided by V म्हणजे काय? N1 N2 N3 ना. हां, हे बरोबर आहे. दॅट्स अ 4th इज नॉट करेक्ट. हां, तर दिस इज नॉट करेक्ट. त्याने नॉट विचारले ना, नॉट. हां, हे तर बरोबर आहे. P1 X1 मोल फ्रॅक्शन आहे ना. दिस इज PI XI P1 नॉट ना. हां, हे पण बरोबर आहे. पण थांबा, यांच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे. हा काय झालाय? दॅट्स अ P1 ना, PI. तर मोल फ्रॅक्शन ऑफ द ith मोल इन द गॅसेस मिक्सचर. थांबा, ह्या दोघांमध्ये प्रॉब्लेम आहे. दॅट्स अ P1 नॉट दिलंय इथे. हां, बरोबर आहे. हे करेक्ट आहे. हे आय थिंक, थांबा एक मिनिट. थांबा, याच्यामध्ये मोल फ्रॅक्शन पण दिलंय ना तुम्हाला. मग हा मोल फ्रॅक्शन आहे N1 N2 ना, N2 N1 दिलेलं आहे. मग तुम्ही अकॉर्डिंग टू तुम्ही जर का आयडियल गॅस इक्वेशन वापरलं तर तुम्ही यस ॲडिशन करू शकता ना. दिस इज ॲडिशन ना, मी ॲडिशन करू शकता पार्शियल प्रेशरची.
करू शकता. म्हणजे दिस इज द पी आय आणि आय, पार्शियल प्रेशर ऑफ आय गॅस, मोल फ्रॅक्शन ऑफ आय ना, बरोबर. पण हा पी काय दिलेला आहे, पी वेअर इट इज रिटर्न पी, पीचं मिनिंगच दिलं नाही त्याने, टोटल प्रेशर दिलंय ना, दिस इज टोटल प्रेशर. नाही ऍक्च्युली हे असं पाहिजे होतं, पी इज इक्वल टू दिस इज मोल फ्रॅक्शन ऑफ आय अँड P1 असं पाहिजे होतं ना, बरोबर आहे का? हां करेक्ट आहे, बरोबर आहे, हेच आहे. हे नॉट करेक्ट आहे. ऍक्च्युली देताना त्यांनी काय केलंय की मिस्टेक, म्हणजे ऍक्च्युली मिस्टेक नाही ती, तुम्हाला फसवण्यासाठी दिलंय ते. कारण पी इज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ द आय अँड मोल फ्रॅक्शन ऑफ द दॅट्स ओके नोन ॲज अ पार्शियल प्रेशर गिव्हन आहे. ठीक आहे. हां तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. नाही ऍक्च्युली एक नंबरच येते, पहा तिथे, बरोबर आहे का? ठीक आहे. आणि त्यानंतर नंबर 4 करेक्ट आहे, कारण ते काय केलंय की आयडियल गॅस इक्वेशन आहे. हा क्वेश्चन स्टेट्स ऑफ मॅटर मधला आहे, डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर. तर दिस इज अकॉर्डिंग टू डाल्टन्स लॉ ऑफ पार्शियल प्रेशर, डायरेक्ट क्वेश्चन दिलाय त्यांनी. ठीक आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 61 आहे, द विच स्टेटमेंट रिगार्डिंग द पॉलिमर इज नॉट करेक्ट. हे सर्व नॉट करेक्ट बद्दल विचारले, पहा नॉट करेक्ट, नॉट ट्रू, बरोबर असे क्वेश्चन आहे. थर्मोप्लास्टिक पॉलिमर आर कॅपेबल ऑफ रिपीटेटिंग, सॉफ्टनिंग अँड हार्डनिंग ऑन हिटिंग अँड कुलिंग रिस्पेक्टिव्हली. थर्मोप्लास्टिक आहे हे बरोबर आहे. थर्मोसेटिंग पॉलिमर्स आर रियुजेबल. थर्मोसेटिंग पॉलिमर हे रियुजेबल असतात का? इलॅस्टोमर्स हॅव पॉलिमर चेन हेल्ड टुगेदर बाय द वीक इंटरमॉलिक्युलर फोर्सेस, बरोबर आहे, वीक इंटरमॉलिक्युलर. फायबर स्पेसिस द हाय टेन्साइल स्ट्रेंथ, हे पण करेक्ट आहे. हे थर्मोसेटिंग पॉलिमर्स आर रियुजेबल, नाही इट इज नॉट रियुजेबल. सेकंड ऑप्शन आहे नॉट करेक्ट ना. हा क्वेश्चन बोर्डमध्ये पण आहे, पहा हा क्वेश्चन पॉलिमर मधला आहे. दिस इज द पॉलिमर्स, क्वेश्चन फ्रॉम पॉलिमर्स, क्वेश्चन फ्रॉम पॉलिमर्स. ओके, थर्मोसेटिंग पॉलिमर्स आर रियुजेबल. थर्मोसेटिंग हे रियुजेबल नसतात, थर्मोप्लास्टिक असतात. थर्मोप्लास्टिक रियुजेबल आहे. हां सेकंड रॉंग आहे, बरोबर. सेकंड नॉट करेक्ट विचारले ना, सेकंड नॉट करेक्ट विचारले त्यांनी. क्वेश्चन ऍक्च्युअली लक्षात आहे, हे क्वेश्चन नॉट करेक्ट इनकरेक्ट आहे ना, तर ह्या अशा टाईपमध्ये क्वेश्चन विचारतात. अंडरस्टूड. देन गिव्हन बिलो आर द टू स्टेटमेंट्स, द बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्डेहाइड अँड केटोन्स आर हायर दॅन हायड्रोकार्बन. तर हा पॉईंट तर मी आपल्याला सांगितलेलाच आहे की दॅट्स ओके. हा आता पण घेतला होता लाईव्ह सेशनमध्ये. स्टेटमेंट 1, द बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्डेहाइड अँड केटोन्स आर हायर दॅन हायड्रोकार्बन ऑफ कंपेरेबल मॉलिक्युलर बिकॉज ऑफ वीक मॉलिक्युलर असोसिएशन इन अल्डेहाइड अँड केटोन ड्यू टू डायपोल इंटरॅक्शन. हे बरोबर आहे, स्टेटमेंट करेक्ट आहे. हा क्वेश्चन अल्डेहाइड केटोन्स मधला आहे, तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम अल्डेहाइड्स, केटोन्स अँड कार्बोक्सिलिक ऍसिड्स. हे बरोबर आहे, स्टेटमेंट 1 करेक्ट आहे. द बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्डेहाइड अँड केटोन आर लोअर दॅन द अल्कोहोल्स ऑफ सिमिलर मॉलिक्युलर मासेस ड्यू टू अब्सेन्स ऑफ हायड्रोजन बॉन्डिंग. हे पण करेक्ट आहे. हो, दिस इज ऑल्सो करेक्ट. म्हणजे स्टेटमेंट 1 अँड 2 काय करेक्ट आहे. स्टेटमेंट 1 इज करेक्ट बट स्टेटमेंट सेकंड इज इनकरेक्ट. नाही, स्टेटमेंट 1 अँड सेकंड आर करेक्ट, हे दोन्ही करेक्ट आहे. द बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्डेहाइड अँड केटोन्स आर लोअर, बरोबर आहे ते. एक लक्ष द्या अर्पित, तुम्ही क्वेश्चन नंबरचं कोणता आन्सर देताय? क्वेश्चन नंबर 62चा आन्सर काय सांगताय आपण? हां, द बॉइलिंग पॉईंट ऑफ अल्डेहाइड अँड केटोन्स आर हायर दॅन हायड्रोकार्बन ऑफ कंपेरेबल मॉलिक्युलर मासेस, बरोबर आहे ते, इट इज करेक्ट. कारण त्यांच्यामध्ये काय असणार आहे, बिकॉज ऑफ द डायपोल इंटरॅक्शन्स आहे, करेक्ट आहे ते. बिकॉज ऑफ डायपोल इंटरॅक्शन्स, करेक्ट आहे ते. And the boiling point of aldehyde and ketones are lower than the alcohol similar molecular masses due to absence of hydrogen bonding, ते पण करेक्ट आहे. म्हणजे boiling point of aldehyde and ketones are lower than the alcohols of similar molecular masses due to absence of hydrogen bonding, करेक्ट आहे. हा ठीक आहे. आणि हा क्वेश्चन एकदम स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आला अल्डेहाइड केटोन्स मधला. त्यानंतर द IUPAC नेम ऑफ एन एलिमेंट विथ ॲटॉमिक नंबर 119 इज. The IUPAC name of an element with atomic number 119. तर 119 काय असणार आहे? हा लक्ष द्या, एक माहिती ना, एक 1 म्हणजे अन, दिस इज अन, नंतर परत अन आणि 9 म्हणजे काय, इनियम, ENN आणि IUM.
म्हणजे किती अन, अन म्हणजे 1, परत अन म्हणजे किती 1, आणि इनियम, इनियम म्हणजे किती 9, आणि हा जो आयुएम मी ड्रॉ केलाय ना, दिस इज आयुएम, हे आयुएम सरनेम आहे, दिस इज सरनेम, सरनेम, हे सरनेम आहे. मग सांगा प्लीज आन्सर द्या, कोणता आहे? अन, अन, अन काय सांगताय? 4 नंबर नाही, नील कुठं असेल? 0 आहे का नील? हा नील आला ना, नील म्हणजे 0 आला. अन, अन, इनियम, ऑप्शन नंबर 3 करेक्ट आहे. ऑप्शन नंबर 3 इथे नोट केलंय पा, अन, अन, इनियम, अन, अन, इनियम. हा अर्पित, आता बरोबर सांगा आपण, हा क्वेश्चन कोणता आहे माहिती आहे? हा क्वेश्चन आहे पिरियडिक टेबल मधला. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम द पिरियडिक टेबल, क्वेश्चन फ्रॉम पिरियडिक टेबल. तर हा पिरियडिक टेबलचा क्वेश्चन आहे, पिरियडिक टेबल. हा लक्षात द्या, पिरियडिक टेबलचा क्वेश्चन आहे हा, एकदम इझी क्वेश्चन आहे हा. 1 1 1. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. सॉल्व्ह करता का सर्व क्वेश्चन? हे तुम्ही सॉल्व्ह करा ना प्लीज क्वेश्चन, चालेल? काही क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह करा, ठीक आहे? सांगतो पहा मी तुम्हाला 1 by 1. करशन का सॉल्व्ह? मग ॲट 298 स्टँडर्ड इलेक्ट्रो पोटेन्शियल कॉपर, कॉपर 2 प्लस गिवन आहे, किती व्हॅल्यू ही? 0.34. झिंक गिवन आहे 0.7, ओके दॅट 76. आयर्न गिवन आहे, जागा कमी नाही ते सॉल्व्ह करायला, त्यामुळे 0.8. ऑन द बेसिस ऑफ स्टँडर्ड इलेक्ट्रो पोटेन्शियल प्रिडिक्ट विच ऑफ द फॉलोइंग रिएक्शन इज नॉट ऑक्युअर. नॉट ऑक्युअर, हा लक्ष द्या. म्हणजे झिंकचं पोटेन्शियल, कॉपर. आता मला सांगा की आता आपण काय करू, ही व्हॅल्यू ऑर्गनाइज करून घेऊ एका खाली एक. सर्वात हायेस्ट व्हॅल्यू कोणती आहे? हायेस्ट व्हॅल्यू आहे सिल्वर, बरोबर, Ag1+. त्यानंतर कोणती व्हॅल्यू आहे? त्यानंतर कॉपर. त्यानंतर व्हॅल्यू कोणती आहे? आयर्न, Fe. आणि त्यानंतर व्हॅल्यू कोण आहे? झिंक. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ झिंक काय करेन? झिंक ऑक्सिडाइज होणार ना, म्हणजे Zn गिव्स Zn2+, Zn गिव्स Zn2+. हां हे बरोबर आहे, ही होणार आहे, म्हणजे कॉपर बरोबर ना, करेक्ट आहे. म्हणजे झिंक ऑक्सिडाइज आयर्न, कॉपर, सिल्वर, बरोबर आहे. त्यानंतर कोणी? आयर्न, आयर्न आणि कॉपर, आयर्न Fe2+, बरोबर आहे. सिल्वर Ag, Ag1+ का? नाही, ही रिॲक्शन आहे, तर दिस इज द रिॲक्शन, ही रिॲक्शन होणार नाही, डज नॉट ऑक्युअर. आणि झिंक गिव्स Zn2+, बरोबर आहे. हा म्हणजे एक लक्षात द्या, झिंक ऑक्सिडाइज एव्हरीथिंग अँड द सिल्वर रिड्युसेस एव्हरीथिंग, पण तो इट सेल्फ डज नॉट अंडरगो द ऑक्सिडेशन. सिल्वर ऑक्सिडाइज होणार नाही, अंडरस्टूड? सिल्वर डू नॉट ऑक्सिडाइज इझिली, बट कॉपर ऑक्सिडाइज इझिली, बरोबर का? मी याचं क्वेश्चन पण दिलता तुम्हाला, आठवतंय का? म्हणजे कॉपर सल्फेट प्लस सिल्वर 2 गिव्स अ कॉपर प्लस सिल्वर सल्फेट. नाही, ही रिॲक्शनच होणार नाही. का? कारण झिंक ऑक्सिडाइज एव्हरीथिंग, झिंक सर्वांना ऑक्सिडाइज करेन, पण सिल्वर काय करणार आहे? सिल्वर सर्वांना रिड्यूस करेन. मग सिल्वर रिड्यूस करेन सर्वांना, तर इट सेल्फ डज नॉट अंडरगो द ऑक्सिडेशन ना. मग इथं काय झालंय पहा, इथे Agचं कन्व्हर्जन Ag1, ओके Ag1+ मध्ये झालंय ना, Ag गिव्स Ag1+, दिस इज नॉट अलाउड. तर हे अलाउड नाहीये, इट इज नॉट करेक्ट. अंडरस्टूड? दिस इज नॉट करेक्ट. म्हणजे झिंक ऑक्सिडाइज एव्हरीथिंग, झिंक सर्वांना ऑक्सिडाइज करेन. तसाच जो, ओके दॅट्स अ टॉप पोझिशनला सिल्वर आहे, सिल्वर सर्वांना रिड्यूस करेन, पण तो इट सेल्फ डज नॉट अंडरगो द ऑक्सिडेशन. नोट करा. हा जो क्वेश्चन आहे 65, हा रिपीटेड क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन कोणता? इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला क्वेश्चन आहे. दिस इज क्वेश्चन फ्रॉम इलेक्ट्रोकेमिस्ट्री, इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला क्वेश्चन आहे. आणि हा जो क्वेश्चन आहे द केजरहार मेथड, तर हा क्वेश्चन तर एकदम फेमस क्वेश्चन आहे. याचा आन्सर पण सांगून टाकतो, 4th नंबर आन्सर आहे, कारण हा क्वेश्चन रिपीटेड आहे. दिस इज रिपीटेड क्वेश्चन, रिपीटेड आणि सो मेनी इयर्स रिपीटेड. इट इज भरपूर वर्ष हा क्वेश्चन रिपीट होत चाललाय.
आणि दिस इज अ पेरिडीन. लक्षात ठेवा, रिंग मध्ये येतो. रिंग मध्ये असं असेल तर तो होणार नाही. द केजरा मेथड फॉर एस्टिमेशन ऑफ नायट्रोजन कॅन बी यूज टू एस्टिमेट द अमाऊंट ऑफ नायट्रोजन इन. सॉरी एक मिनिट, हे अपोजिट झालंय. थांबा ऍक्च्युली हा रिपीटेड क्वेश्चन आहे. थांबा, कोण आहे डायझोनियम ना. विच ऑफ द फॉलोइंग अंडरगोज द नायट्रो विच फ्रॉम द कंपाऊंड्स ना. नायट्रो एक आहे, नायट्रो हा नायट्रो आहे, नंतर हा डायझोनियम मधला आहे. ठीक आहे. द केजरा मेथड फॉर एस्टिमेशन ऑफ नायट्रोजन कॅन बी यूज टू एस्टिमेट द अमाऊंट ऑफ नायट्रोजन इन विच ऑफ द फॉलोइंग. सेकंड ऑप्शन आहे, सेकंड. डायझोनियम मधला नायट्रोजन. ठीक आहे. नंतर हा ॲनिलीन आहे. दिस इज ॲनिलीन, दिस इज नायट्रो, दिस इज पेरिडीन. ठीक आहे. तर प्लीज आपण हे नोट करून घ्या. आणि हा क्वेश्चन भरपूर वर्ष रिपीट पण झालाय. द गिव्हन ग्राफ इज रिप्रेझेंटेशन ऑफ द कायनेटिक्स ऑफ द रिएक्शन. देन तुम्हाला सांगा तर वाय आणि एक्स आहे. कॉन्स्टंट टेम्परेचरला काय वाय कॉन्स्टंट होतो ना. वाय अँड एक्स ॲक्सिस फॉर झिरो अँड फर्स्ट ऑर्डर रिएक्शन रिस्पेक्टिव्हली. तर त्यांनी काय विचारलंय, झिरो आणि फर्स्ट ऑर्डर साठी विचारलंय ना. तर दिस इज अ फॉर झिरो अँड फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. झिरो ऑर्डर y इज इक्वल टू रेट अँड x इज अ कॉन्सन्ट्रेशन. अँड फर्स्ट ऑर्डरला वाय टी हाफ आहे आणि x कॉन्सन्ट्रेशन आहे. ठीक आहे. म्हणजे y हे काय दिलंय, y रेट दिलाय, x कॉन्सन्ट्रेशन आहे. नाही, y कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, x रेट पाहिजे ना. म्हणजे y कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, x रेट पाहिजे, टाइम पाहिजे. वेर इट इज अ रेट. कॉन्सन्ट्रेशन दिलाय, y रेट दिलाय, x कॉन्सन्ट्रेशन आहे. ठीक आहे. झिरो ऑर्डर साठी y हा रेट आहे का. y इट इज अ रेट आणि x इज अ कॉन्सन्ट्रेशन. x कॉन्सन्ट्रेशन आहे, y रेट आहे, x कॉन्सन्ट्रेशन आहे. आणि हाफ लाईफ इंडिपेंडेंट ऑफ इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. येस, मला वाटतं की नंबर 1 करेक्ट आहे. आणि झिरो ऑर्डर साठी y रेट आहे, x कॉन्सन्ट्रेशन आहे, y रेट आणि t हाफ आहे. रेट आणि t हाफ नाही, हे रॉंग आहे फर्स्ट ऑर्डर साठी. ठीक आहे. आणि झिरो ऑर्डर साठी काय दिलंय त्यांनी, तर झिरो ऑर्डर साठी नोट केलंय, तर y इज इक्वल टू वाय टी हाफ आहे, x कॉन्सन्ट्रेशन आहे. ठीक आहे. इंडिपेंडंट कॉन्सन्ट्रेशन आहे ना फर्स्ट ऑर्डर साठी. आणि झिरो ऑर्डरला y कॉन्सन्ट्रेशन आहे, x हा टाइम आहे, पण तो रेट पाहिजे होता. ठीक आहे. तर दिस इज द रेट दिले का यांनी. येस, ओके, दिस इज द रेट. आणि y पण बरोबर आहे, कॉन्सन्ट्रेशन आहे. आणि झिरो ऑर्डरला y कॉन्सन्ट्रेशन आहे, y इज अ कॉन्सन्ट्रेशन, x टाइम आहे. नाही, टाइम बरोबर नको आहे. आणि नंतर कोणी कॉन्सन्ट्रेशन आहे, नाही, हे पण रॉंग आहे. येस, नंबर 1 ऑप्शन करेक्ट आहे. हा क्वेश्चन कायनेटिक्स मधला आहे. दिस इज ओके क्वेश्चन फ्रॉम केमिकल कायनेटिक्स. केमिकल कायनेटिक्स मधला क्वेश्चन आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. ऍक्च्युली ग्राफ प्लॉट करायला पाहिजे तो, तर कळेल आपल्याला, बरोबर की नाही. अजून काय दिलंय, आयडेंटिफाय द इनकरेक्ट स्टेटमेंट फ्रॉम द फॉलोइंग. आयोनायझेशन एंथॅल्पी ऑफ अल्कली मेटल डिक्रीजेस फ्रॉम टॉप टू बॉटम इन द ग्रुप. आयोनायझेशन एंथॅल्पी टॉप टू बॉटम डिक्रीज होणार का. येस, करेक्ट आहे. इनकरेक्ट विचारलंय ना, हे करेक्ट आहे. लिथियम इज द स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट अमंग द अल्कली मेटल. रिड्युसिंग हा स्ट्रॉंगेस्ट रिड्युसिंग एजंट आहे का अमंग द ऑल अल्कली मेटल्स. आणि अल्कली मेटल्स रिॲक्ट विथ वॉटर टू फॉर्म देअर हायड्रॉक्साईड. तर त्यांचे हायड्रॉक्साईड तर होतात का, बरोबर आहे. द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ द के इज द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ द के इन KO2. इनकरेक्ट ना, दिस इज द इनकरेक्ट. कारण पोटॅशियमची ऑलवेज +1 असते, ही +4 नाही, +1 असते, +1. आणि हा कोणी सुपर ऑक्साईड आहे. दिस इज सुपर ऑक्साईड. तर ऍक्च्युअली दिस इज दॅट्स इनकरेक्ट ना, तर दिस इज इनकरेक्ट. आणि बाकीचे स्टेटमेंट सर्व करेक्ट आहे. हे आपण पाहिलं, आठवते का रेडॉक्स रिॲक्शन मध्ये. पण ऍक्च्युली हा क्वेश्चन कशामध्ये विचारलाय, ग्रुप 2, ओके, ग्रुप 1 मध्ये विचारलाय. दिस इज अ ग्रुप 1, एलिमेंट्स ऑफ ग्रुप 1. तर सुपर ऑक्साईड मध्ये पोटॅशियमची ऑक्सिजन स्टेट काय असते, +1.
आणि ऑक्सिजनची किती असते, एका ऑक्सिजनची -2 ना, -1 हाफ असणार ती, कारण तो सुपर ऑक्साईड आहे. KO2 इज अ सुपर ऑक्साईड. तर दिस इज द पोटॅशियमची ऑक्सिजन स्टेट +4 नसते, तर ती +1 असते. +1 म्हणजे ऑक्सिजन किती झाला, ऑक्सिजन O2- झाला ना, बरोबर, O2- आणि दिस इज दॅट्स अ सुपर ऑक्साईड. ठीक आहे, एकदम ओके, म्हणजे इझी क्वेश्चन आहे हा. गिवन बिलो 2 स्टेटमेंट गिवन आहे. One is labeled as an assertion and second labeled as a reason. In a particular point defect, an ionic solid is electrically neutral. Point defects मध्ये ऍक्च्युली हा क्वेश्चन सॉलिड स्टेट मधला आहे. सॉलिड स्टेट क्वेश्चन. मग सॉलिड स्टेट मध्ये काय गिव्हन आहे पहा आपल्याला, तर आयोनिक सॉलिड गिव्हन आहे तुम्हाला आणि इलेक्ट्रिकली न्यूट्रल आहे. इव्हन अ फ्यू ऑफ इट्स कटाइन्स आर मिसिंग फ्रॉम द युनिट सेल. पण तो इलेक्ट्रिकली न्यूट्रल आहे आणि पॉइंट डिफेक्ट्स आहे. ठीक आहे, इवन इफ द फ्यू ऑफ इट्स कटाइन्स आर मिसिंग फ्रॉम इट्स युनिट सेल. ओके, पॉइंट डिफेक्ट्स मध्ये. In an ionic solid, Frankel defect arises due to the dislocation of cation. Frankel defects, dislocation of cation sector from lattice site to interstitial site, maintaining overall electrical neutrality. ठीक आहे, म्हणजे पहा बरं आता द पॉइंट डिफेक्ट्स गिवन आहे तुम्हाला ना, पॉइंट डिफेक्ट्स. देन प्लीज गिव्ह मी आन्सर. हा क्वेश्चन आपल्या टेक्स्ट मध्ये पण आहे. हो, महाराष्ट्र टेक्स्ट मध्ये पण हा क्वेश्चन आहे, तर प्लीज मला आन्सर सांगा. हां प्लीज. ओके, तेजस, अर्पित, प्लीज गिव्ह मी आन्सर. व्हॉट इज द पॉइंट डिफेक्ट्स. आणि पॉइंट डिफेक्ट्स मध्ये काय नोट केलेस, दॅट्स अ फ्रँकेल डिफेक्ट. आन्सर द्या प्लीज. महाराष्ट्र बोर्ड मध्ये पण हा क्वेश्चन आहे, and please give me answer. आता डिफेक्टचे क्वेश्चन तरी तुम्हाला सॉल्व्ह झालीच पाहिजे ना, बरोबर का. फ्रँकेल डिफेक्ट इज द डिसलोकेशन डिफेक्ट्स, बरोबर आहे का. फ्रँकेल डिफेक्ट हा डिसलोकेशन आहे. यस, हे करेक्ट आहे, हे बरोबर आहे. दिस इज करेक्ट. ओनली 4-4 का, एकदम कमी झाला स्कोर हा. 4-4 जास्त पाहिजे क्वेश्चन. आन्सर जास्त, तुम्ही चांगले क्वेश्चन सॉल्व्हच केले नाही. आयोनिक सॉलिड हा इलेक्ट्रिकली न्यूट्रल आहे इफ इट्स फ्यू ऑफ इट्स कटाइन्स आर मिसिंग फ्रॉम इट्स युनिट सेल. प्लीज गिव्ह मी आन्सर. फ्रँकेल डिफेक्ट अरायजेस ड्यू टू द दॅट्स अ डिसलोकेशन डिफेक्ट. ते बरोबर आहे, इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. त्यानंतर अजून काय दिलंय तुम्हाला पॉइंट डिफेक्ट्स मध्ये, शॉर्टकीज डिफेक्ट असतात ना पॉइंट डिफेक्ट्स मध्ये. इलेक्ट्रिकल न्यूट्रल असतात का, बरोबर आहे, हे पण करेक्ट आहे. लक्षात घ्या, शॉर्टकीज पॉइंट डिफेक्ट्स इलेक्ट्रिकली न्यूट्रल आहे. म्हणजे काय की ऍक्च्युली त्यामध्ये ओके, दिस इज अ टाइप ऑफ पॉइंट डिफेक्ट्स ना, बरोबर का. म्हणजे पॉइंट डिफेक्टचे टाइप्स आहे, शॉर्टकीज डिफेक्ट आहे, इम्प्युरिटी आहे, आणि नंतर कोणी नॉन स्टोचियोमेट्रिक डिफेक्ट्स आहे. गेट इट माय पॉइंट. तर ऍक्च्युली दिस इज अ रिझन, and reason is the correct explanation. R is the correct explanation of the A. Number 3rd option in. Next question. IUPAC name of the following compound. तर हा कंपाऊंड, ओके, हा जो क्वेश्चन आहे कोऑर्डिनेशन मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम द कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स काय दिलंय पहा तुम्हाला, AG दिलेलं आहे, बरोबर का. तर AG ची ऑक्सिडेशन स्टेट फाइंड आउट करू. ऑक्सिडेशन स्टेट फाइंड आउट झाली तर यस, तुम्ही करेक्ट आन्सरला जाऊ शकता. ठीक आहे. हां, तर याच्यामध्ये वॉटर आहे. वॉटर तर काय असणार आहे, दॅट्स वॉटर टॉईस केलंय ना, Ag1+. पण इथे पण AG नोट केलंय ना, म्हणजे AG आणि 2 याच्यामध्ये AG नोट केलंय ना. हां, एक तर वॉटर काय ॲक्वा मध्ये आणि एक तर वॉटर सायनाइड मध्ये. म्हणजे हा Ag2 मध्ये ना, हा दुसरा AG आहे. सायनाइडचा एक मायनस ना, 2+ पाहिजे इथे, 2+. मग 2+ चे 2 ऑप्शन आहे, म्हणजे हा एक ऑप्शन कट होतो, हा कट होतो. ठीक आहे. त्यानंतर काय नोट केलंय त्यांनी, डायॲक्वो, बरोबर का. मग आता हा वॉटर आहे
बरोबर. आणि हा कोण आहे, सायनाइड आहे. तर पहिल्यांदा वॉटर नोट करायचं ना, ॲक्वो. बरोबर. नंबर 4 ऑप्शन करेक्ट आहे, ॲक्वो. आणि नंतर कोण, सायनाइड आहे. कारण त्याच्यामध्ये ऑक्सिजन स्टेट किती असणार आहे, दोघांमध्ये पण. आणि हा वॉटर आहे ना, वॉटर एका वॉटरची किती द्यायची, +1, म्हणजे बरोबर आहे, +2 मध्ये येतील. आणि नंतर कोणता, डायसायनी, ओके, डायसायनिडो, बरोबर आहे, सायनिडो, अर्जिनेट, करेक्ट आहे, कारण तो पॉझिटिव्ह आहे, कटायन्स आहे हा. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. हा क्वेश्चन याच्यामधला आहे, कोऑर्डिनेशन मधला आहे. दिस इज द कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. तर प्लीज नोट करून घ्या. नंतर चूज द करेक्ट स्टेटमेंट. डायमंड इज sp3 हायब्रिडाइज अँड ग्राफाइट इज sp2. हेच बरोबर आहे. नंबर फर्स्ट इज करेक्ट आहे. डायमंड हा sp3 हायब्रिडाइज आहे आणि ग्राफाइट हा काय, sp2 हायब्रिडाइज आहे, बरोबर आहे. आणि बोथ डायमंड अँड ग्राफाइट यूज इन ड्राय लुब्रिकंट, नाही, ग्राफाइट वापरतात, डायमंड नाही वापरत. आणि डायमंड अँड ग्राफाइट हॅव द 2 डायमेन्शनल नेटवर्क. हे 2 डायमेन्शनल नसतं, 3 डायमेन्शनल असतं. दिस इज अ 3 डायमेन्शनल नेटवर्क. हे रॉंग आहे. डायमंड इज कोव्हॅलंट अँड ग्राफाइट इज आयोनिक, नाही, डायमंड हा कोव्हॅलंट आहे आणि ग्राफाइट इट इज ऑल्सो कोव्हॅलंट. तर तो पण कोव्हॅलंटच आहे, इट इज ऑल्सो कोव्हॅलंट. ठीक आहे. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. हे क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर अजून काय नोट केलंय सर्वांनी, हा क्वेश्चन कोणता आहे पहा. हा क्वेश्चन कोणत्या चॅप्टर मधला आहे, तर हा क्वेश्चन असणार आहे दॅट्स एलिमेंट्स ऑफ ग्रुप 14 मधला. एलिमेंट्स ऑफ ग्रुप 14 म्हणजे ग्रुप 14 मधला, ग्रुप 14 एलिमेंट्स. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. सीईटीची तयारी चांगली करा आपण. ओके, आता सीईटी एक्झाम येईल ना, त्यामुळे तयारी चांगली करा. द कोऑग्युलेशन ऑफ द निगेटिव्ह सोल फ्लोक्युलेटिंग पॉवर ऑफ द 3 गिवन आयन्स इन द ऑर्डर. फ्लोक्युलेटिंग पॉवर काय असणार त्यांची, बरोबर आहे. निगेटिव्ह सोलसाठी हे करेक्ट आहे. इन द कोऑग्युलेशन ऑफ द पॉझिटिव्ह सोल द फ्लोक्युलेटिंग पॉवर ऑफ द 3 गिवन सॉल्ट इज. तर Na+Cl- फ्लोक्युलेटिंग पॉवर दिलेली ना. आणि हे काय, सल्फेट SO4, नंतर फॉस्फेट 3-, हे रॉंग आहे. दिस इज रॉंग. म्हणजे स्टेटमेंट 1 करेक्ट आहे, कारण त्यामध्ये काय, दिस इज La-2- सल्फेट ना, फॉस्फेट 3- आहे, हे बरोबर आहे. दिस इज करेक्ट. हे रॉंग आहे. इन द लाईट ऑफ द अबव स्टेटमेंट चूज द मोस्ट अप्रोप्रिएट. तुम्हाला आठवतं का हा क्वेश्चन कोणता आहे, हा क्वेश्चन ऍडसॉर्प्शन कोलाइड मधला ना, बरोबर का. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम कोलाइड्स. हे क्वेश्चन कोलाइड्स मधले क्वेश्चन्स आहे. ठीक आहे. मग स्टेटमेंट 1 करेक्ट आहे, बरोबर आहे. स्टेटमेंट 1 करेक्ट आहे आणि स्टेटमेंट 2 काय, इनकरेक्ट आहे. ओके. नेक्स्ट क्वेश्चन. given below the 2 statement, that's a primary aliphatic amine react with the nitrous acid to give the unstable diazonium salt. Primary aliphatic amines असेल, react with the nitrous acid to give the unstable diazonium salt. हे बरोबर आहे, बरोबर आहे, करेक्ट आहे. कारण डायझोनियम सॉल्ट हा अनस्टेबल असेल प्रायमरी बरोबर, पण ॲरोमॅटिक बरोबर काय असेल, तो स्टेबल असेल. Primary aromatic amine react with nitric acid to form diazonium salt which are stable even above the 300. हे पण हे करेक्ट आहे, बरोबर आहे. दोन्ही स्टेटमेंट करेक्ट आहे. हे अनस्टेबल आहे आणि स्टेबल. एकदम सोपे क्वेश्चन आहे पहा, हे की त्याच्यामध्ये स्टेटमेंट 1 and 2 आर करेक्ट आहे, बरोबर आहे. नंबर 3 बोथ स्टेटमेंट 1 and 2 आर करेक्ट. प्रायमरी अलिफॅटिक अमाइनचा डायझोनियम सॉल्ट हा मोस्ट अनस्टेबल असतो आणि ॲरोमॅटिक अमाइन्सचे डायझोनियम सॉल्ट हे हायली अनस्टेबल असतात, हायली स्टेबल असतात. म्हणजे ॲरोमॅटिकचे स्टेबल असतात, ठीक आहे, ॲरोमॅटिकचे स्टेबल असतात आणि ॲलिफॅटिकचे अनस्टेबल असतात, बरोबर आहे. ते स्टेटमेंट 1 and 2 आर करेक्ट. आणि हा क्वेश्चन कोणता आहे पहा, हा क्वेश्चन अमाइन्स मधला आहे, डायझोनियम मधला. डायझोनियम अमाइन्स डायझोनियम सॉल्ट. जनरली न्यूमेरिकलच्या क्वेश्चनला जागा पाहिजे, बरोबर का, तुम्हाला स्पेस पाहिजे न्यूमेरिकलला. ऑर्गॅनिकला काही गरज नसते कारण रिएजंट परफेक्ट असतात तुमचे ना. ठीक आहे, तो न्यूमेरिकल मी सॉल्व्ह करून देतो आपल्या. ओके. नंतर गॅडोलिनियम हॅज अ लो व्हॅल्यू ऑफ थर्ड आयोनायझेशन एन्थॅल्पी बिकॉज ऑफ. तर गॅडोलिनियमची GD, गॅडोलिनियम आहे थर्ड आयोनायझेशन एन्थॅल्पी, हाय इलेक्ट्रोनिगेटिव्हिटी, हाय बेसिक कॅरेक्टर, स्मॉल साइज, हाय एक्सचेंज एन्थॅल्पी. तर दिस इज अ हाय एक्सचेंज एन्थॅल्पी.
येस बरोबर आहे, हाय एक्सचेंज एन्थॅल्पी. स्मॉल साईज हे रिझन नाही त्याचं, स्मॉल साईज नाही, हाय बेसिक कॅरेक्टर नाही, हाय इलेक्ट्रॉनिक नाही, काहीच नाही. हाय एक्सचेंज एन्थॅल्पी, एन्थॅल्पी एक्सचेंज व्हॅल्यू असेल जास्त असेल गॅडोनियमसाठी. नेक्स्ट क्वेश्चन आहे मॅच द फॉलोइंग. हे हायड्राइड, हा क्वेश्चन कोणता आहे पहा. तर हा जो क्वेश्चन आहे, ओके दिस इज द एफ ब्लॉक एलिमेंटचा क्वेश्चन आहे. एफ ब्लॉक एलिमेंट, क्वेश्चन फ्रॉम द एफ ब्लॉक म्हणजे कोण, इनर ट्रान्झिशन एलिमेंट. नेक्स्ट क्वेश्चन आहे हायड्राइड्स गिव्हन आहे तुम्हाला, हायड्राइड्स. हा क्वेश्चन हायड्रोजनचा क्वेश्चन आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम हायड्रोजन. बरोबर. मग काय दिलंय तुम्हाला इथे, तर इलेक्ट्रॉन प्रिसाइज म्हणजे GeH2 जर्मेनियम. इलेक्ट्रॉन डेफिशियंट म्हणजे डायबोरेन. ठीक आहे. आणि नंतर अजून काय दिलंय, HF हा आयोनिक आहे, दिस इज आयोनिक. आणि मॅग्नेशियम काय दिलंय तुम्हाला, इलेक्ट्रॉन रिच मध्ये जाईन हा, दिस इज मॅग्नेशियम आयोनिक मध्ये पण जाईन. पण बी, ओके कोणता, बी ऑप्शन 1, बीचं 1, तर हे B1 आहे ना. नंतर सीचं सेकंड, सी सेकंड पण होतंय, सी सेकंड आहे, B1 सी सेकंड. आता डी थर्ड का फोर्थ आहे, डी थर्ड फोर्थ. HF हा इलेक्ट्रॉन रिच मध्ये जाईन, इलेक्ट्रॉन रिच मग डीचं 3 मध्ये, D3. येस करेक्ट आहे, थर्ड ऑप्शन इज द करेक्ट, ऑप्शन नंबर 3 करेक्ट आहे. बरोबर. म्हणजे HF हा इलेक्ट्रॉन रिच आहे आणि हा कोणी आयोनिक आहे, दिस इज आयोनिक. आणि हा क्वेश्चन हायड्रोजन मधला आहे, लक्षात द्या. हायड्राइड, फॉर्मेशन ऑफ हायड्राइड्स. देन नेक्स्ट क्वेश्चन घ्या मध्ये, मॅच द लिस्ट 1 विथ लिस्ट 2. नंतर प्रोडक्ट फॉर्म अँड काय विचारलंय तुम्हाला, रिएक्शन ऑफ कार्बोनिक कंपाऊंड. ठीक आहे. सायनोहायड्रिन म्हणजे काय, हायड्रोजन सायनाइड ना. आणि ऑक्झिम म्हणजे काय, NH2OH ना. आणि चिप्स बेस कोण आहे, चिप्स बेस म्हणजे प्रायमरी अमाइन. आणि ॲसिटल म्हणजे अल्कोहोल. झालं मॅच. काय राहिला त्याच्यात, म्हणजे एचं कोण आहे, एचं फोर्थ पुढे, एचं फोर्थ एकच ऑप्शनला आहे, सेकंड ऑप्शन करेक्ट. हा क्वेश्चन अल्डेहाइड केटोन मधला क्वेश्चन आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम अल्डेहाइड अँड केटोन्स. किती इझी क्वेश्चन आहे पहा. हॅलो प्लीज गिव्ह मी आन्सर, हॅलो आन्सर द्या आपण. अल्डेहाइड अँड केटोनचा क्वेश्चन आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम अल्डेहाइड अँड केटोन्स. ओके. सायनोहायड्रिन म्हणजे हायड्रोजन सायनाइड. सायनोहायड्रिन इट इज अ हायड्रोजन सायनाइड. आणि नेक्स्ट ॲसिटल इज अ अल्कोहोल. ॲसिटल अल्कोहोल पासून आहे. चिप्स बेस कोणता आहे, प्रायमरी अमाइन चिप्स बेस मध्ये. आणि ऑक्झिम कशामध्ये, NH2OH मध्ये. गेट इट माय पॉइंट. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम अल्डेहाइड अँड केटोन्स. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 76. Given below are the two statement. The boiling point of the following hydride of the 16 group increases in the order. हा बॉइलिंग पॉइंट वाढत जातोय का, नाही, दिस इज रॉंग, हे रॉंग आहे. हे बॉइलिंग पॉइंट असा पाहिजे का, कारण हायड्रोजन बॉन्डिंग थ्रू ना. द बॉइलिंग पॉइंट ऑफ दिस हायड्राइड इंक्रीज विथ इंक्रीज इन मॉलिक्युलर मास. हे रॉंग आहे, दोन्ही पण रॉंग आहे. स्टेटमेंट 1 and 2 आर रॉंग. स्टेटमेंट 1, both statement and 2 are incorrect. दोन्ही इनकरेक्ट आहे. बॉइलिंग पॉइंट ऑफ द फॉलोइंग हायड्राइड, तर खाली जे हायड्राइड गिव्हन दिलंय, द बॉइलिंग पॉइंट ऑफ द फॉलोइंग हायड्राइड ऑफ द ग्रुप 16 एलिमेंट इंक्रीज इन द ऑर्डर. तर वॉटरचा बॉइलिंग पॉइंट जास्त पाहिजे, कारण बॉइलिंग पॉइंट ऑफ दिस हायड्राइड इंक्रीज विथ इंक्रीज इन मॉलिक्युलर मास. नो, दिस इज रॉंग. ऍक्च्युली काय असणार आहे, हायड्रोजन बॉन्डिंग. वॉटरमध्ये हायड्रोजन बॉन्डिंग आहे, H2S मध्ये नाही. ठीक आहे, इझी क्वेश्चन आहे. द pH ऑफ द फॉलोइंग सोल्युशन 50 ml ऑफ इच ऑफ द सोडियम ऍसिटेट अँड 0 ऍसिटिक ऍसिड इज.
देन तुम्हाला माहिती आहे आता दिस इज द 50 ml इच ऑफ द फॉलोइंग सोल्युशन ना. 0.1 किती दिलंय 0.1 मोलर आहे आणि नेक्स्ट इज 0.01 ॲसिटिक ॲसिड आहे आणि तुम्हाला पीके व्हॅल्यू पण गिव्हन आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही फाइंड आउट करणार आहे pH इज इक्वल टू pKa प्लस log to the base 10 of the concentration of the salt divided by concentration of the acid. Henderson-Hasselbalch equation वापरा. pK व्हॅल्यू गिव्हन आहे 4.57 प्लस सॉल्टचं कॉन्सन्ट्रेशन गिव्हन आहे सोडियम ॲसिटेट, दिस इज अ सॉल्ट, किती आहे log to the base 10 ऑफ द 0.1 डिवायडेड बाय ही व्हॅल्यू किती 0.01. ओके, म्हणजे आता ही किती व्हॅल्यू भेटणार आहे, तर ही व्हॅल्यू असणार आहे, तर मला सांगा किती असेल ही, दॅट्स log 10 टू द बेस 10 मध्ये जाईल ना व्हॅल्यू. ठीक आहे, 4.7 आणि ही व्हॅल्यू किती 0.01, ही व्हॅल्यू किती 10⁻² ना, बरोबर. 10⁻² ती प्लस मी 10⁻1 इंटू 10⁻² किती असणार ही 10⁻², मी 10⁻10 भेटणार ना. log 10 टू द बेस 10 व्हॅल्यू 1 ना, बरोबर. म्हणजे किती असेल 5.57, कारण log 10 टू द बेस 10 व्हॅल्यू 1 येते ना, बरोबर. मग 10⁻1 इंटू किती असेल 10, मग देअरफोर मी खाली सॉल्व करतो इथे, देअरफोर 4.57 जागा पाहिजे जास्त, बरोबर की नाही, प्लस log 10 टू द बेस 10, log 10 टू द बेस 10 व्हॅल्यू किती असते 1, मग किती भेटणार 4.57 प्लस 1 5.57, तर आन्सर 5.57 पाहिजे याचं 5.57, तर दिस इज आन्सर. ओके, 5.57 नाही, कसं 4 नाही, log 10 टू द बेस 10 ना, ॲडिशन होणार नाही, ॲडिशन log 10 टू द बेस 10 व्हॅल्यू 1 असते ना, 1 प्लस 57 व्हॅल्यू ॲड होणार. हो, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. अमंग द फॉलोइंग विच वन विल हॅव द मॅक्झिमम लोन पेअर दॅट्स अ रिपल्शन. मॅक्झिमम रिपल्शन पाहिजे तुम्हाला, मॅक्झिमम रिपल्शन ना. नंतर काय याच्यामध्ये XF4 मध्ये ClF3 IF3, आता यांची सर्वांची तुम्हाला ज्योमेट्री ड्रॉ करायला लागेल ना एकदा. हां, तर ज्योमेट्री ड्रॉ केली तरच तुम्ही सांगू शकता की ॲक्च्युली काय असणार आहे. ठीक आहे, आपण ड्रॉ करू. सल्फर आहे, सल्फरमध्ये काय असणार आहे, दॅट्स अ सल्फर अँड देन दिस इज द फ्लोरीन, बरोबर, फ्लोरीन आणि काय असणार आहे 1 लोन पेअर ना, इथं तर एकच लोन पेअर आहे, लोन पेअर रिपल्शन पाहिजे ना, बरोबर. तर इथं तर एकच आहे, हा तर सीसॉ आहे, त्यामुळे हा तो ऑप्शन नाही, एकच लोन पेअर आहे. त्यानंतर अजून काय दिलं तुम्हाला ClF3, तर हे 3 आणि 2 5 ना, तर ClF3 मध्ये काय असणार आहे. ठीक आहे, ClF3चं स्ट्रक्चर ड्रॉ करेन मी. तर ClF3 मध्ये Cl अँड दिस इज काय असणार आहे, दिस इज फ्लोरीन अँड दिस इज फ्लोरीन ना, करेक्ट. आणि देन 2 लोन पेअर असेल ना त्यांच्याकडे, टी शेप मध्ये जाईल ना तो. हां, आणि ह्या 2 लोन पेअर, दिस इज द 2 लोन पेअर टी शेप मध्ये. ClF3 काय असेल टी शेप मध्ये, हा अँगल किती असेल 120 मधला टी शेप, बरोबर. 1 2 3 4 5 6 7 बरोबर आहे. त्यानंतर IF5 मध्ये ओके, आयोडीन ॲट द सेंटर असेल, देन दिस इज काय असणार आहे, तर ही एक लोन पेअर असेल, दिस इज द लोन पेअर, बरोबर. आणि देन काय असणार आहे, दिस इज द फ्लोरीन, दिस इज द फ्लोरीन, दिस इज द फ्लोरीन, दिस इज द फ्लोरीन अँड देन दिस इज द फ्लोरीन, करेक्ट. म्हणजे काय भेटणार आहे तुम्हाला, दिस इज द बायपिरॅमिड. इथं तर एकच लोन पेअर आहे, म्हणजे इथे पण नाही, एकच लोन पेअर आहे. आता इथे राहतो ना XCF2 मध्ये, गेट इट माय पॉइंट, XCF2, तर XCF2 मध्ये ठीक आहे, इथे स्ट्रक्चर जागा आहे का XC जिनॉन, मग जिनॉन मध्ये काय एक फ्लोरीन अपला असेल, एक फ्लोरीन डाऊनला असेल,
आणि दिस इज अ लोन पेअर, दिस इज अ लोन पेअर. हां बरोबर आहे, दिस इज अ लोन पेअर, दिस इज अ लोन पेअर. करेक्ट आहे. XCF2 मध्ये, XCF2 मध्ये लोन पेअर मॅक्झिमम आहे. XCF2 झिनॉन डायफ्लोराइड मध्ये, कारण ते सर्व प्लेन मध्ये येतील ना, ऑल इन द प्लेन. XCF2 याचा आन्सर या. XCF2 झिनॉन फ्लोराइड, दिस इज द आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. द इनकरेक्ट स्टेटमेंट रिगार्डिंग द कायरॅलिटी इज इनॅन्शियमर्स आर सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस ऑफ इच अदर. इनकरेक्ट विचारलं. इनकरेक्ट. इनॅन्शियमर्स आर सुपर इम्पोजेबल नाही, इनॅन्शियमर्स आर नॉन सुपर इम्पोजेबल ना. इनॅन्शियमर्स आर सुपर इम्पोजेबल नाही, दिस इज आर द नॉन सुपर इम्पोजेबल. अ रेसिमी मिक्सचर शोज अ झिरो ऑप्टिकल रोटेशन, हे बरोबर आहे. SN1 इज द 1-1 मिक्सचर ऑफ बोथ इनॅन्शियमर्स, हे पण बरोबर आहे. The product obtained by SN2 reaction of alkynes having chirality at the reactive site shows the inversion of configuration. Yes, this is, हे बरोबर आहे. हे म्हणजे ऍक्च्युअली इनकरेक्ट आहे. इनॅन्शियमर्स आर सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस असतात का? नाही, इनॅन्शियमर्स आर नॉन सुपर इम्पोजेबल मिरर इमेजेस. तर हा जो क्वेश्चन आहे, आता मग क्वेश्चन तुम्हाला नोट करून द्यायचा राहिलाय. तर हा क्वेश्चन कोणता आहे? तर हा क्वेश्चन आहे ना, हा ग्रुप 16 मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम ग्रुप 16. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर अजून कोणता क्वेश्चन आहे? हा क्वेश्चन आयोनिक मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम आयोनिक. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम आयोनिक इक्विलिब्रिया. आयोनिक इक्विलिब्रिया. आणि हा जो क्वेश्चन दिलाय तुम्हाला सल्फर, हा क्वेश्चन दॅट्स अ केमिकल बॉन्डिंग मधला आहे. दिस इज अ केमिकल बॉन्डिंग. केमिकल बॉन्डिंग मध्ये पण टाकायला किंवा हॅलोजन्स मध्ये टाका. ग्रुप 17 मध्ये, ग्रुप 17 किंवा केमिकल बॉन्डिंग, ग्रुप 17 किंवा केमिकल बॉन्डिंग दोन्ही मध्ये चालेल हा. त्यानंतर काय दिलंय? हा क्वेश्चन ना, हा क्वेश्चन हॅलो अल्केन्स मधला आहे. हॅलो अल्केन्स, अल्किल हॅलाइड मधला. हॅलो अल्केन्स, हॅलो अल्केन्स. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. विच अमंग द फॉलोइंग इज इनकरेक्ट स्टेटमेंट. खालीपैकी कोणतं इनकरेक्ट आहे? H2 1+ आयन हॅज 1 इलेक्ट्रॉन. तर H2 मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? 2 ना. 2 1 आहे, एकच इलेक्ट्रॉन आहे, हे बरोबर आहे. इनकरेक्ट विचारलं, हे करेक्ट आहे. O2+ आयन इज डायमॅग्नेटिक. O2+ आयन हा डायमॅग्नेटिक आहे का? एक अनपेड आहे त्यांच्याकडे ना, मग O2 मध्ये काय असेल? नाही, डायमॅग्नेटिक आहे, हे पण बरोबर आहे. द बॉन्ड ऑर्डर O2 O2 अँड O3 आर किती दिलंय? 2 दिलाय. नंतर 1.5 1. C2 molecule has 4 electron in its 2 degenerate pi bonding orbitals. यासाठी डायग्राम ड्रॉ करायला लागेल ना. गेट इट माय पॉइंट. देन हा क्वेश्चन राहू द्या, मी सॉल्व्ह करून देतो बॉन्ड ऑर्डरचा. यासाठी डायग्राम ड्रॉ करा. 4 इलेक्ट्रॉन्स इन द 2 डिजनरेट पाय मॉलिक्युलर ऑर्बिटल C2 मध्ये. आणि O2 ची बॉन्ड ऑर्डर बरोबर आहे का? O2 प्लस किती आहे? 2.5. 2.5 नंतर 2 1.5. ऍक्च्युली ही बरोबर, हे रॉंग आहे मला वाटतं. हे 2 बरोबर आहे, हे 2.5 आणि 1.5 ना, हे रॉंग आहे. येस, म्हणजे एक तर हा करेक्ट आहे, हा पण करेक्ट आहे. C2 4 इलेक्ट्रॉन्स आहे का? 4 इलेक्ट्रॉन इन द 2 डिजनरेट ऑर्बिटल. C2 मध्ये 4 इलेक्ट्रॉन इन 2 दॅट्स अ डिजनरेट, हे पण बरोबर आहे. आय थिंक हेच आहे. नंबर 3 ऑप्शनच येणार आहे. बॉन्ड ऑर्डर चुकीची ती, बरोबर का? ती बॉन्ड ऑर्डर कशी पाहिजे होती? दॅट्स 1 2 1.5 2. ऑक्सिजनची करेक्ट आहे, बरोबर. आणि O2 2- ची रॉंग येते. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. विच ऑफ द फॉलोइंग इज सुटेबल टू सिंथसाइज द क्लोरोबेन्झिन. तुम्हाला क्लोरोबेन्झिन तयार करायचं असेल तर कोणती मेथड सुटेबल आहे? क्लोरोबेन्झिन, तर क्लोरोबेन्झिन तयार करायचं HCl प्लस बेन्झिन प्लस HCl नाही. नंतर ॲनिलीन प्लस HCl नाही. काय घ्यायचं? यस, दिस इज अ करेक्ट. नंबर 4 फिनॉल प्लस, नाही थांबा, फिनॉल नाही घ्यायचं आपण. फिनॉल नका घेऊ. बघा फिनॉल नाही, फिनॉल प्लस NaNO2 ना. फिनॉल प्लस NaNO2 प्लस HCl कॉपर. बेन्झिन प्लस Cl2, हां बरोबर आहे, ही मेथड करेक्ट आहे.
बेन्झीन प्लस Cl2 अनहायड्रस FeCl3 हे करेक्ट आहे. इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन करायचं. इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. So this is very important. ओके, तर प्लीज नोट करून घ्या. इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन बेन्झीन प्लस Cl2. जर का तुम्ही रिएक्शन केली, बेन्झीन घेतलं, ओके, आणि हा जो हायड्रोजन आहे, हा हायड्रोजन Cl ने रिप्लेस केला. Cl आणि Cl, हायड्रोजन आणि Cl, पण इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन ना, अनहायड्रस FeCl3 पाहिजे त्याला. बरोबर, अनहायड्रस FeCl3. देन नेक्स्ट क्वेश्चन. Which compound among the following is not an aromatic? Not an aromatic. Aromatic नाही. खालीपैकी कोणता कंपाऊंड एरोमॅटिक नाही? तर हा नंबर 4 एरोमॅटिक आहे, तो कटायन मधला आहे ना, हा अनाइन मधला आहे. बरोबर आहे, हा नाही आहे. नंबर 2 हा एरोमॅटिक आहे. दिस इज एरोमॅटिक. बरोबर. ठीक आहे, तर हा जो नंबर 4 आहे ना, दिस इज नोन एज अ ट्रोपोलियम आयन. ट्रोपोलियम आयन कटायन आहे हा. दिस इज कटायन. आणि हा एरोमॅटिक आहे. दिस इज कटायन एरोमॅटिक. एरोमॅटिक आहे. आणि हे तर बरोबर आहे, हे अनाइन आहे. दिस इज अनाइन. आणि दिस इज कटायन. हा कटायन आहे, पण हा नाही आहे. दिस इज नॉट एरोमॅटिक. कारण अकॉर्डिंग टू द दॅट्स केस रूल. ॲक्च्युली हा क्वेश्चन कोणता आहे पहा, आता हे नोट करून देतो मी. क्वेश्चन कुणाचा आहे, तर हा क्वेश्चन MOT मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम MOT. आणि दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम द, हा क्वेश्चन हॅलो अरिन्स मधला आहे. हॅलो अरिन्स मधला क्वेश्चन आहे. आणि हा जो क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन एरोमॅटिक मधला आहे. एरोमॅटिक कंपाऊंड बेन्झीन मधला. एरोमॅटिक कंपाऊंड्स बेन्झीन. ठीक आहे. त्यानंतर आहे द इनकरेक्ट स्टेटमेंट रिगार्डिंग द एन्झाइम इज. एन्झाइम बद्दल इनकरेक्ट स्टेटमेंट विचारलं. एन्झाइम्स आर द पॉलिसॅकराइड. इनकरेक्ट ना. एन्झाइम्स हे पॉलिसॅकराइड असतात का? हेच इनकरेक्ट आहे. एन्झाइम्स आर व्हेरी स्पेसिफिक फॉर पर्टिक्युलर रिएक्शन अँड सबस्टेट. बरोबर आहे. एन्झाइम्स हे बायोकॅटलिस्ट आहे. बरोबर आहे. हे सर्व करेक्ट आहे. लाईक केमिकल कॅटलिस्ट एन्झाइम्स रिड्यूस द ॲक्टिव्हेशन एनर्जी. बायो प्रोसेस आहे. बरोबर आहे. म्हणजे कोणता? नंबर 1. एन्झाइम्स आर बायो, ओके, दॅट्स अ पॉलिसॅकराइड. एन्झाइम पॉलिसॅकराइड नसतात. एन्झाइम्स हे प्रोटीन्स असतात. एन्झाइम्स आर प्रोटीन्स. एन्झाइम्स आर प्रोटीन्स. नॉट, ओके, इनकरेक्ट विचारलंय ना. इनकरेक्ट मध्ये काय? एन्झाइम्स हे काय असतात? प्रोटीन्स असतात. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग प्रेशर व्हॉल्यूम कर्व रिप्रेझेंट द मॅक्झिमम वर्क? मॅक्झिमम वर्क पाहिजे तुम्हाला. मॅक्झिमम वर्क कधी मिळणार आहे तुम्हाला? व्हॉल्यूम कॉन्स्टंट आयसोथर्मल आहे. आयसोथर्मल प्रेशर व्हॉल्यूम. व्हॉल्यूम वाढलं पाहिजे ना. व्हॉल्यूम इन्क्रीज आयसोथर्मल कंडिशनला. सर्व आयसोथर्मललाच दिलंय तुम्हाला. ठीक आहे. अजून काय दिलंय तुम्हाला? तर यस, दिस इज द प्रेशर व्हॉल्यूम. हा, हे बरोबर आहे. कारण प्रेशर व्हॉल्यूम काय ना, प्रेशर वाढलं तर मग व्हॉल्यूम वाढलं, प्रेशर कमी होणार ना. आणि दिस इज अ सायक्लिक प्रोसेस. इथे व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे ना. व्हॉल्यूम कॉन्स्टंट म्हणजे काय? व्हॉल्यूम कॉन्स्टंट असेल तर डेल्टा V0. मग डेल्टा V0 म्हणजे काय? वर्क इज इक्वल टू 0. वर्क 0 भेटणार इथे. बरोबर. कारण ही प्रोसेस काय? आयसोकोरिक आहे. आयसोकोरिक. व्हॉल्यूम कॉन्स्टंट आहे. आणि ही जी प्रोसेस आहे, तर ह्या प्रोसेसमध्ये आता ही जी 2 प्रोसेस आहे, ही पण नंबर 2, नंबर 4. नंबर 4 मध्ये काय आलं की प्रेशर व्हॉल्यूम, ओके, दॅट्स इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे ना. आणि हा आयसोथर्मल आहे. ही सायक्लिक प्रोसेस आहे. सायक्लिक प्रोसेस. तर सायक्लिक प्रोसेसमध्ये वर्क काय असतं? 0. सायक्लिक प्रोसेसमध्ये वर्क काय असतं? 0. आणि हे आयसोथर्मल आहे. पण हे जे वर्क गिव्हन आहे तुम्हाला, तर दिस इज फॉर द इरिव्हर्सिबल प्रोसेस. तर हे इरिव्हर्सिबल प्रोसेस आहे. ठीक आहे.
आणि ही जी प्रोसेस आहे ही रिव्हर्सिबल प्रोसेस आहे, ही रिव्हर्सिबल आहे. ठीक आहे, अंडरस्टूड. दोन्ही पण आयसोथर्मल आहे. तर दिस इज द मॅक्झिमम वर्क. हा तुम्हाला मॅक्झिमम ओके वर्कच विचारलंय ना, बरोबर आहे. मॅक्झिमम वर्क प्रेशर व्हॉल्यूम कर्व आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. हा क्वेश्चन कोणता आहे पहा. हा क्वेश्चन थर्मोडायनेमिक्स मधला क्वेश्चन आहे. मी सर्व क्वेश्चन नोट केलेत ना. तर थांबा, हा कोणता एक ॲरोमॅटिक्सचा आहे आणि हा 83 नंबर क्वेश्चन आहे. तर हा क्वेश्चन एन्झाइम्स बायोकॅटलिस्ट ॲडसॉर्प्शन मधला आहे. नाही, त्याच्यामध्ये थांबा, एन्झाइम्स बायोसॅकराइड हायली स्पेसिफिक बायोकॅटलिस्ट आहे, रिड्यूस द ॲक्टिव्हेशन एनर्जी ऑफ द बायो प्रोसेसेस आहे, लाईक केमिकल कॅटलिस्ट एन्झाइम रिड्यूस. हा क्वेश्चन ॲक्च्युली ॲडसॉर्प्शन मधला आहे. ॲडसॉर्प्शन, कारण ॲडसॉर्प्शन मध्ये पण कॅटलिस्टचा पार्ट आहे ना. किंवा हा क्वेश्चन एन्झाइम मध्ये पण टाकू शकता तुम्ही. एन्झाइम्स बायोमॉलिक्युल्स मध्ये, बायोमॉलिक्युल्स मध्ये एन्झाइम आहे पहा, तर तिथे पण हा क्वेश्चन इन्क्लुडेड आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. कोणता हा क्वेश्चन राहिला ना. हा क्वेश्चन थर्मोडायनॅमिक्स मधला आहे. तर दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम थर्मोडायनॅमिक्स. थर्मोडायनॅमिक्स. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. गिव्हन बिलो आर टू स्टेटमेंट्स. The acidic strength of the monosubstituted nitrophenol is higher than the phenol because of electron withdrawing nitro group. Acidic strength है monosubstituted nitrophenol है is higher than the phenol because electron withdrawing nitro group. बरोबर है, स्टेटमेंट 1 करेक्ट है. Ortho nitrophenol, meta nitrophenol, para nitrophenol will have same acidic strength as they have one nitro group. हे wrong है. दिस इज रॉंग. सर्वांची सारखी नाही आहे. मेटा नायट्रोची काही गरजच नाही, बरोबर का. त्यामध्ये द ॲसिडिक स्ट्रेंथ ऑफ मोनोसबस्टिट्यूटेड नायट्रोफिनॉल इज हायर दॅन फिनॉल. हे बरोबर आहे. बिकॉज ऑफ इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग नायट्रो ग्रुप. इलेक्ट्रॉन विथड्रॉइंग नायट्रो ग्रुप आहे, करेक्ट आहे. पहा, हे क्वेश्चन एकदम ओके, दॅट्स इझी क्वेश्चन आहे, बरोबर. ऑर्गॅनिकचे क्वेश्चन इझी आहे, लक्ष द्या. वन नायट्रो ग्रुप अटॅच टू द फिनॉलिक रिंग. म्हणजे स्टेटमेंट 1 काय करेक्ट आहे आणि इनकरेक्ट आहे, बरोबर. नंबर 1 स्टेटमेंट 1 इज करेक्ट आणि स्टेटमेंट 2 इज इनकरेक्ट. हे करेक्ट आहे आणि हे काय इनकरेक्ट आहे. कारण ओके, यामध्ये मेटा पोझिशनला नायट्रो ग्रुप अटॅच असेल त्याचा काहीच रोल नसणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. हा क्वेश्चन कोणता आहे पहा. हा क्वेश्चन फिनॉल मधला आहे, लक्ष द्या. This is a question from phenol. Question from phenols. यानंतर that's section B चा क्वेश्चन आहे. Compound X on reaction with ozone followed by zinc gives formaldehyde and 2-methylpropanol. हा क्वेश्चन अल्डेहाइड मधला आहे, अल्किन्स मधला पण आहे. अल्किन मध्ये पण बिलॉंग करतो हा आणि अल्डेहाइड मध्ये पण बिलॉंग करतो हा. अल्डेहाइड केटोन्स मध्ये, अल्डेहाइड केटोन्स मध्ये काय दिलंय तुम्हाला, फॉर्मल्डेहाइड ना. तर दिस इज अ CH2 डबल बॉन्ड. CH2 डबल बॉन्ड. प्रोपॅनॉल ना, प्रोपॅनॉल मध्ये 1 2 3 आणि 2 मिथिल ना. तर दिस इज अ 2 मिथिल. म्हणजे दिस इज अ स्ट्रक्चर. हे स्ट्रक्चर पाहिजे तुम्हाला, ठीक आहे. मग आता सांगा हे स्ट्रक्चर कसं मिळेल. 1 2 3 ना आणि 1 ब्युटीनला. म्हणजे किती पाहिजे, 1 ब्युटीन 3 मिथिल ना. यस, दिस इज अ करेक्ट. नंबर 3 ऑप्शन करेक्ट आहे. हा क्वेश्चन ओझोन लिसिसचा क्वेश्चन आहे. हा अल्डेहाइड केटोन मध्ये पण आहे. इथे बॉन्ड ब्रेक होईल ना, बरोबर. दिस इज द बॉन्ड ब्रोकन डाऊन. आणि एक तयार होणार आहे फॉर्मल्डेहाइड आणि दुसरा कोणता तयार होणार आहे, 2 मिथिल प्रोपॅनॉल. 2 मिथिल प्रोपॅनॉल 1 2 3, बरोबर आहे, 2 मिथिल प्रोपॅनॉल. नेक्स्ट क्वेश्चन आहे. That's the thrice oxygen to give the twice ozone for the above reaction Kc found to be. त्याला जागा पाहिजे प्लीज.
ठीक आहे. फॉर द अबव रिॲक्शन Kc दिले, Kc फाउंड टू बी द कॉन्सन्ट्रेशन ऑफ O2 ॲट इक्विलिब्रियम देन कॉन्सन्ट्रेशन ऑफ O3. ठीक आहे, मी असं करेन, यासाठी Kc नोट करेन, मोलर कॉन्सन्ट्रेशन ऑफ द O3 रेस टू पॉवर 2 आणि इथे रिॲक्टंटचं ना O2 कॉन्सन्ट्रेशन आहे रेस टू पॉवर 3. ठीक आहे, Kc व्हॅल्यू गिवन आहे, कॉन्सन्ट्रेशन ऑफ O2 पण गिवन आहे. मग मी असं करेन, व्हॅल्यू सबस्टिट्यूट करेन. Kc व्हॅल्यू किती आहे? 3.3 इंटू 10 रेस टू हाऊ मच -59 इज इक्वल टू O3चं कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला देन कॉन्सन्ट्रेशन O3 विचारलंय. मग कॉन्सन्ट्रेशन ऑफ O3 रेस टू पॉवर 2 डिवाइडेड बाय O2चं कॉन्सन्ट्रेशन गिवन आहे. इफ द कॉन्सन्ट्रेशन ऑफ O2 ॲट इक्विलिब्रियम 0.04 म्हणजे ही व्हॅल्यू किती आहे? 4 इंटू 10 रेस टू हाऊ मच 12 -2 आणि रेस टू पॉवर किती आहे? 3 रेस टू पॉवर 3. मग आता मी काय करणार आहे? कॉन्सन्ट्रेशन ऑफ O3 फाइंड आउट करणार आहे. रेस टू पॉवर 2 इज इक्वल टू व्हॅल्यू घेतो 3 इंटू 10 रेस टू -59 इंटू, आता ही व्हॅल्यू 4चा किती असणार आहे? दॅट्स 3. 4चा किती असणार आहे? स्क्वेअर किती? 16 इंटू 4 करा, 16 इंटू 4 64 बरोबर. आणि इंटू हे किती होतील? 10 रेस टू -2चा 3 10 रेस टू -6 करून टाका बरोबर. आता काय करा की ही व्हॅल्यू आता इज इक्वल टू, तर यांच्यामध्ये किती घ्यायला लागेल तुम्हाला? दॅट्स 64 3. आता 3 इंटू 64 करा आपण. ठीक आहे, 3 इंटू 64 जागा नाही माझ्याकडे इथे, पण 59चा किती करणार? आता हे 59 आणि 6 हाऊ मच व्हॅल्यू इंटू 10 रेस टू. ठीक आहे, बेस्ट वे असं करू ना आपण, 64 इंटू 3 किती होतील? हे 12 आणि 6 18 19 ना. 19 म्हणजे 192. ठीक आहे, बरोबर आहे. म्हणजे आता असं व्हॅल्यू केली, थांबा, आता हे किती? 192 झाली ना. बरोबर आहे. आता 10 रेस टू किती घ्यायचे? हे 9 आणि हे 6 65 ना बरोबर, 65. पण आता व्हॅल्यू तुम्हाला ऑर्गनाइज करायला लागणार आहे. किती व्हॅल्यूमध्ये करू आपण? 66 मध्ये करायचे का? पण एक तर शुअर आहे की आन्सर हे 2 नाहीये, एक पण नाहीये, दुसरा पण ऑप्शन नाहीये बरोबर. आता अंडर रूट जर का घेतलं तर 63 पण येणार नाही ना बरोबर. आन्सर तर थर्ड नंबर शुअर आहे, नंबर थर्डच आन्सर येणार आहे. का माहिती का? कारण हे अंडर रूट घ्यायचं ना अजून बरोबर का. हे पहा ना, हे अंडर रूट आहे, जागा कमी आहे इथे, त्यामुळे मी आता थोडं क्विक घेतोय, इथे मी फास्ट करतोय. इथे लक्ष द्या आपण इथे अंडर रूट घ्यायला लागेल ना. हे जे स्क्वेअर म्हणजे रेस टू पॉवर 2 आहे, तर आपल्याला ही पूर्ण व्हॅल्यू अंडर रूट मध्ये घ्यायला लागेल. म्हणजे O3 ना, कॉन्सन्ट्रेशन ऑफ O3 विचारले ना, हे सर्व अंडर रूट मध्ये टाकायला लागेल. आणि अंडर रूट मध्ये टाकलं तुम्ही बरोबर, तर ही व्हॅल्यू काय होणार आहे? मायनस व्हॅल्यू ना, ती बाहेर येणार ना. मग प्लस कसं काय येऊ शकेल? प्रज्वल प्लस कसं काय येईल? 21 नाही येणार ना, हे 31 आहे, प्लस व्हॅल्यू आहे, 21 प्लस व्हॅल्यू आहे, दोन्ही नाही येणार, मायनस व्हॅल्यू येणार ना, निगेटिव्ह व्हॅल्यू येणार त्या. समजलं का माझा पॉईंट काय आहे? त्यांनी -59 दिलंय ना, मायनस व्हॅल्यू येते, त्यामुळे आन्सर मायनस म्हणजे काय ना, 10 रेस टू मायनस पॉवर येणार. मग 10 रेस टू मायनस पॉवर तर दोनच ऑप्शन मध्ये, एकामध्ये -32 आहे, एकामध्ये -63 आहे, तर आन्सर काय असणार आहे? -32 येणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. तर हा क्वेश्चन कोणत्या चॅप्टर मधला आहे? पाहता, हे क्वेश्चन चॅप्टर मी सर्व तुम्हाला स्पेसिफिक करून देतो, म्हणजे मग तुम्ही अभ्यास करताना ते रीड करशाल. तर हा क्वेश्चन केमिकल इक्विलिब्रियम मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम केमिकल इक्विलिब्रियम. केमिकल इक्विलिब्रियम, ऑप्शन नंबर 4.38 इंटू 10 रेस टू -32. तर हा त्याचा करेक्ट आन्सर आहे. देन ओके, मी तुम्हाला हे सॉल्व्ह करून देईन, जर का वेगळ्याच्या पेजमध्ये टाकलं ना, तुम्हाला सॉल्व्ह करून देईल. ठीक आहे,
हां, नंतर 10 liter flask contains the 64 gram of oxygen at 27 assuming behaving the pressure inside the flask is. काय दिलंय तुम्हाला? व्हॉल्यूम गिवन आहे, 64 ग्रॅम दिलंय, टेम्परेचर गिवन आहे, प्रेशर विचारलंय तुम्हाला. इक्वेशन वापरायचे PV इज इक्वल टू NRT. मग PV इज इक्वल टू NRT असेल तर मग P इज इक्वल टू काय घ्यायचंय? प्रेशर विचारलंय ना, P दॅट्स अ प्रेशर, P इज इक्वल टू NRT डिवायडेड बाय काय असेल? V. ठीक आहे. आणि प्रेशर कशामध्ये विचारलंय? बारमध्ये. ठीक आहे. नंबर ऑफ मोल्स घ्या, 64 ग्रॅम आहे, ऑक्सिजन किती असतात? 64 डिवायडेड बाय 32 ना, म्हणजे 2 मोल्स झाले. 2 इंटू R ची व्हॅल्यू किती घ्या? 0.08 घ्या. ठीक आहे, 83 घ्या. इंटू टेम्परेचर T गिवन आहे का? 27 273 300 करा, 300 डिवायडेड बाय V व्हॉल्यूम. व्हॉल्यूम किती दिलंय? 10 लिटर दिलंय ना तुम्हाला. ठीक आहे, लिटर लिटर कॅन्सल होणार आहे, 10 लिटर घ्या. ओके. आणि हे सॉल्व करायचं आता आपल्याला. ते 0 0 डाऊन झाले आणि आता हे 30 म्हणजे किती असणार आहे? इज इक्वल टू 2 इंटू आणि हे 30 व्हॅल्यू म्हणजे किती? 0.8 म्हणजे 0.8 इंटू 3 बरोबर. म्हणजे किती होणार ही व्हॅल्यू? दॅट्स 83 2.4 ना, बरोबर. म्हणजे 2 इंटू 2.4. गेट इट? म्हणजे किती असेल आन्सर? नियरली 4.9 ला. गेट इट माय पॉइंट? आन्सर काय असेल? 4.9. तर दिस इज माय आन्सर बारमध्ये, कारण ऑलरेडी लिटर बार दिले ना त्यांनी, लिटर बार. 4.9 आन्सर इज द करेक्ट आन्सर. 4.9. ठीक आहे, कारण ते ऑलरेडी आन्सर किती येते? दॅट्स 4. हां बरोबर आहे, 4.8. 4.8 व्हॅल्यू म्हणजे 4.9. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, इझी क्वेश्चन आहे पहा, एकदम सोपे क्वेश्चन आहे. ठीक आहे. मॅच द लिस्ट 1 विथ लिस्ट 2. हिमॅटाईट आहे, मॅग्नेटाईट आहे, कॅलमाइन आहे. कॅलमाइन माहिती आहे सर्वांना, झिंक कार्बोनेटला कॅलमाइन म्हणतात. एवढं जरी तुम्ही मॅच केलं तरी सॉल्व्ह होणार आहे. हिमॅटाईट माहिती ना, हिमॅटाईट, मॅग्नेटाईट. सीचं सेकंड, सी सेकंड इथे पण मॅच होत आहे, इथे पण मॅच होत आहे. नंतर डीचं फोर्थला मॅच होत आहे. आता प्रश्न येतो की हिमॅटाईट आणि मॅग्नेटाईट काय? तर दिस इज द हिमॅटाईट, Fe2O3 ना, हिमॅटाईट. आणि हा मॅग्नेटाईट आहे, दिस इज मॅग्नेटाईट. म्हणजे एचं थर्ड, एचं काय पाहिजे तुम्हाला? थर्ड पाहिजे ना, बरोबर आहे, एचं थर्ड. गेट इट माय पॉइंट? आणि दॅट्स केओनाईट. केओनाईटचं बरोबर आहे, Al2OH4 Si2O4 O5. पण कॅलमाइनचं जरी तुम्ही मॅच करू शकले, कॅलमाइन, झिंक कॅलमाइन माहिती ना, झिंक कार्बोनेट, तरी क्वेश्चन सॉल्व्ह होता. हा क्वेश्चन कोणत्या मधला आहे माहिती आहे? हा क्वेश्चन मेटलर्जी मधला आहे. हा ठीक आहे, हा एक 2 क्वेश्चन नोट करायचे राहिले ना. तर हा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 88, तर हा क्वेश्चन स्टेट्स ऑफ मॅटर मधला आहे. दिस इज द स्टेट्स ऑफ मॅटर, स्टेट्स ऑफ मॅटर. आणि हा जो क्वेश्चन नंबर 89 आहे, हा क्वेश्चन मेटलर्जी मधला आहे. मेटलर्जी, एक्स्ट्रॅक्शन अँड आयसोलेशन ऑफ एलिमेंट, मेटलर्जी, मेटलिझम मधला क्वेश्चन आहे हा. कॅलमाइन कोण असणार? झिंक कार्बोनेट. झिंक कार्बोनेट म्हणजे कॅलमाइन आहे. एवढं जरी समजलं तरी तुम्ही ओके मॅच करू शकता. द प्रोडक्ट फॉर्म फ्रॉम द फॉलोइंग रिएक्शन. देन खाली तुम्हाला एक रिएक्शन दिली, त्याची तुम्हाला विचारले त्याचा प्रोडक्ट काय असू शकेल. दॅट्स द फॉलोइंग रिएक्शन. सायनाइड गिव्हन आहे पहा, सायनाइड दिले तुम्हाला, रिडक्शन करायचंय. हा काय दिलंय पहा, लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड आहे, सायनाइडचं कन्व्हर्जन करणार आहे कशामध्ये? अमाइन्समध्ये. म्हणजे काय भेटणार आहे तुम्हाला? बेन्झिन रिंग आहे, इथे काय असणार आहे? CH2NH2. नंतर काय केलंय की दॅट्स डायझोनियम आणि वॉटर टाकलाय, म्हणजे इथे OH ग्रुप अटॅच करून टाका. सेकंड ऑप्शन, सेकंड ऑप्शन इज द करेक्ट, कारण डायझोनियम तयार होणार ना, डायझोनियम.
डायझोनियम. ठीक आहे, डायझोनियम सॉल्ट तयार होणार. डायझोनियम नंतर वॉटर ऍड करा, विल गेट द दॅट्स OH ग्रुप. ठीक आहे, तर प्लीज नोट करून घ्या आपण ही रिॲक्शन. ही IMP रिॲक्शन आहे आणि हा क्वेश्चन कधीच आहे पहा, म्हणजे हा क्वेश्चन कोणत्या सेक्शन मधला आहे, तर हा क्वेश्चन असणार आहे सायनाइडचं रिडक्शन ना, अमाइन्समध्ये. अमाइन्सचा क्वेश्चन आहे, अमाइन्स आणि नंतर डायझोनियम. तर एक पार्ट डायझोनियम मधला आहे, एक पार्ट अमाइन मधला आहे. म्हणजे लिथियम ॲल्युमिनियम हायड्राइड हा अमाइन्समध्ये आणि NaNO2+ HCl हा डायझोनियम मधला आहे. ठीक आहे, इझी क्वेश्चन आहे. दिस इज OH. त्यानंतर IUPAC नेम विचारलाय, IUPAC नेम ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड. ठीक आहे, आता हॅलोजन तुम्हाला काय दिलंय की इकडे पण हॅलोजन आहे, तिकडे पण हॅलोजन आहे ना. मग आता नंबरिंग कसं करणार आहे तुम्ही? नंबरिंग 1 2 3, म्हणजे याला एक नंबर, दिस इज नंबर 1, याला नंबर 1 करा, नंबर 1. ठीक आहे, नंतर काय असेल, याला नंबर 1 केल्यानंतर आता पण इकडे पण नंबर 1 2 3, पण लॉंगेस्ट कंटिन्यू चेन पाहिजे ना तुम्हाला. मग लॉंगेस्ट कंटिन्यू चेन, दिस इज द 1, दिस इज द 2, दिस इज द 3, दिस इज द 4 अँड देन दिस इज द 5. मग जर का 5 असेल तर पेंटेन, सॉरी काहीतरी रॉंग झालंय का इथे, समथिंग इज रॉंग. हां सॉरी, 1 2 3 4 5, इथे 5 पाहिजे, इथे 6 पाहिजे ना. हां, दिस इज 6, दिस इज अ 6 म्हणजे हेक्झेन, सर्वांमध्ये हेक्झेन दिलंय. आता एक नंबरला काय दिलंय, एक नंबरला ब्रोमिन आहे म्हणजे 1 ब्रोमो. मग आता 1 ब्रोमो पाहिजे, हा 1 ब्रोमो आहे, हा 1 ब्रोमो आहे, म्हणजे हे दोन रॉंग आहे. बरोबर, एक ब्रोमो झाला. 3 नंबरला OH आहे, 3 नंबर OH, 3 नंबर OH, 3 नंबर OH, हे पण बरोबर आहे. नंतर 4 नंबरला मिथिल पाहिजे, 4ला मिथिल कुठे आहे, इथे पण 4 मिथिल आहे, इथे पण 4 मिथिल आहे. आणि 5 नंबरला काय पाहिजे, क्लोरो पाहिजे ना. 5ला क्लोरो आहे, 5ला पण क्लोरो आहे. आता अल्फाबेटिकल चेक करा, हे दोन्ही नावं बरोबर आहे. अल्फाबेटिकल बरोबर आहे का? अल्फाबेटिकल हा काय दिलाय, बी, हा बी दिलाय, हा M आहे आणि हा C आहे. तर अल्फाबेटिकली पहिला कोण येतो, B C आणि M. दिस इज करेक्ट. म्हणजे हे दोन्ही पण करेक्ट आहे, लक्ष द्या. 1 आणि 3 बरोबर आहे, पण अल्फाबेटिकली एक रॉंग आहे. अल्फाबेटिकली 1 इज रॉंग, दॅट्स वाय द ऑप्शन नंबर 3 इज करेक्ट. तर प्लीज हे नोट करून घ्या आपण. ऑप्शन नंबर 3 करेक्ट आहे, अल्फाबेटिकली करेक्ट आहे हे. तर प्लीज हे असे स्ट्रक्चर विचारतील तुम्हाला तुमच्या पण एक्झाममध्ये. ठीक आहे, तर प्लीज हे नोट करून घ्या. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. अंडरस्टूड एव्हरीवन? नोट करून घ्या सर्वांनी. Next question. The order of energy absorbed which is responsible for the color of complexes. तर जे कलर ऑफ कॉम्प्लेक्सेस आहे त्यांच्यामध्ये काय असणार आहे, ऑर्डर काय असणार आहे. देन त्यानंतर हा इथिलीन आहे, इथिलीन डायमाइन आहे, हा स्ट्रॉंग फील्ड लिगँड आहे, हा स्ट्रॉंग फील्ड लिगँड आहे, बरोबर. आणि हा वॉटर आहे, दिस इज द वॉटर 2+. ठीक आहे, आता तुम्हाला फाइंड आउट करायचं ऑर्डर ऑफ एनर्जी ॲब्सॉर्ब विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द कलर ऑफ द कॉम्प्लेक्सेस. तर जे कॉम्प्लेक्सेस आहे त्यांचे कलर काय असणार आहे. द ऑर्डर ऑफ एनर्जी ॲब्सॉर्ब विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द कलर ऑफ कॉम्प्लेक्सेस. ठीक आहे, तर ज्यांची वेवलेंथ शॉर्टर असेल त्यांची, ओके, त्यांचे कलर कसे असेल, दॅट्स VIBGYOR टाईप ना, बरोबर. म्हणजे अनपेड इलेक्ट्रॉन जास्त पाहिजे. मग अनपेड इलेक्ट्रॉन जास्त कधी असेल, तर इथे जर EN दिलं ना, इथिलीन डायमाइन आहे, हे तर दोन्ही स्ट्रॉंग फील्ड लिगँड आहे, हा पण स्ट्रॉंग आहे. B नंबर सर्वात जास्त असेल, द ऑर्डर ऑफ एनर्जी ॲब्सॉर्ब, बरोबर. म्हणजे बीचं सर्वात कमी पाहिजे ना, तर बी कमी पाहिजे, दिस इज द लेस. नंबर 1 ऑप्शन करेक्ट आहे.
नंबर 1 बी सर्वात कमी पाहिजे. ॲक्च्युली यासाठी एनर्जी प्रोफाईल आपण काय करायला पाहिजे, एनर्जी प्रोफाईल नाही, यासाठी तुम्हाला दॅट्स EG अँड द T2, ओके दॅट्स T2G ऑर्बिटल आहे, त्यांची ऑर्बिटल ड्रॉ करायला पाहिजे. ठीक आहे, हा क्वेश्चन घ्या ना प्लीज. हा क्वेश्चन कोणता आहे, तर हा अमाइन डायझोनियमचा क्वेश्चन आहे. आणि हा क्वेश्चन अल्कोहोलमधला क्वेश्चन असेल ना. हा क्वेश्चन अल्कोहोलमध्ये पण असेल किंवा हॅलोजनमध्ये पण. बेस्ट वे असं करा, याला बेसिक याच्यात टाकून द्या, बेसिक प्रिन्सिपल्स अँड टेक्निक्समध्ये, कारण त्यात ओके एकापेक्षा जास्त फंक्शन ग्रुप आहे ना. सम बेसिक कन्सेप्ट, सम ओके बेसिक प्रिन्सिपल अँड टेक्निक्स, सम बेसिक प्रिन्सिपल्स अँड टेक्निक्स ऑफ ऑर्गॅनिक केमिस्ट्री, कारण त्यामध्ये ओके मल्टिपल फंक्शन ग्रुप आहे ना. किंवा त्याला तुम्ही हॅलोजनला पण प्लेस करू शकता किंवा अल्कोहोलमध्ये पण. आणि हा जो क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन कोऑर्डिनेशन मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स, कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. ठीक आहे, हा क्वेश्चन एक सॉल्व करून देईल मी. 92. हां, त्यासाठी प्रत्येक ऑर्बिटलची एनर्जी ओके डायग्राम ड्रॉ करायला लागेल आणि ते कम्प्लीट ड्रॉ करायला लागेल, कारण इथे जागा कमी ना त्यामुळे. For the first order reaction, A gives a product initial concentration of A 0.1 which becomes 0.01 after 5 minutes. Rate constant for the reaction is per minute. काय विचारलंय? For a first order reaction, initial concentration given आहे and which becomes 0.01 after 5 minutes. Rate constant विचारलंय. मग K is equal to 2.303 divided by T into log to the base 10 of the initial concentration. किती initial concentration? 0.1 and which becomes 0.01 molar, म्हणजे किती हे, that's 0.001. त्यांनी विचारले रेट कॉन्स्टंट काय ना. मग therefore 2.303 डिवाइडेड बाय 5 ना, डिवाइडेड बाय 5 इंटू, आता ही व्हॅल्यू किती सांगा मला. तर दिस इज अ 0 10 रेज टू किती, लॉग टू द बेस 10 ऑफ द 10 रेज टू -1 आणि इंटू 1 2 3 म्हणजे 10 रेज टू 3 म्हणजे 10 रेज टू 2 राहणार ना. 10 रेज टू 2 म्हणजे 2 इंटू काय असणार आहे, लॉग 10 टू द बेस 10 ना, व्हॅल्यू 1. मग आता ही जर का मी असं केलं की 2 नी मल्टिप्लाय केली ना, तर किती व्हॅल्यू भेटणार आहे मला. दॅट व्हॅल्यू बिकम्स 2 नी मल्टिप्लाय करून घ्यायला, हाऊ मच व्हॅल्यू 4.6 डिवायडेड बाय 5 ना, बरोबर. मग 4.6 डिवायडेड बाय 5 व्हॅल्यू 0 पॉईंट समथिंग येणार, बरोबर, इज इक्वल टू व्हॅल्यू 0 पॉईंट समथिंग. मग जर का ही व्हॅल्यू 5/5 असते तर एक्झॅक्टली किती आले असते, 0, म्हणजे ही व्हॅल्यू येणार आहे 0.92, 0.92, कारण ही तर दोन व्हॅल्यू येणार नाही ना, 1.38 तर येणार नाही. दिस इज रॉंग, कारण 1.3 तर नाही, आन्सर येणारच नाही ना. 4.6 डिवायडेड बाय 5 आहे ना, बरोबर. मग डिनॉमिनेटर मोठा आहे ना न्यूमरेटर पेक्षा. ठीक आहे, म्हणजे जर का डिनॉमिनेटर मोठा असेल न्यूमरेटर पेक्षा तर आन्सर काय भेटणार आहे, 0 पॉईंट समथिंग. ठीक आहे, आणि 0.46 पण येणार, म्हणजे एवढी तर एकदम हाफच झाली ना, ही हाफ नाही व्हॅल्यू, ही 0.23 पण नाही आहे. आन्सर काय, 0.92. तर दिस इज करेक्ट आन्सर. हा क्वेश्चन केमिकल कायनेटिक्स मधला आहे. दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम केमिकल कायनेटिक्स, केमिकल कायनेटिक्स. नोट करून घ्या, केमिकल कायनेटिक्स. देन आणि हा तर सांगितलं कोऑर्डिनेशन मधला क्वेश्चन आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन मध्ये थांबा एक मिनिट, किती 93 आहे हा, 93 नंतर हा 94 आहे. ॲक्च्युली इथे तुम्हाला कॅल्क्युलेट द ॲटॉमिक मास ऑफ कॉपर, हा क्वेश्चन आहे ना, हा क्वेश्चन ॲक्च्युली याच्यामधला आहे. ओके, सॉलिड स्टेट मधला क्वेश्चन आहे. दिस इज अ सॉलिड स्टेट, सॉलिड स्टेट. ठीक आहे, मी हा क्वेश्चन घेईन, एक सॉलिड स्टेट मधला क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 94. ठीक आहे, त्यानंतर ॲक्च्युली याचं आन्सर आहे ना हे पाहिजे, 63.1 पाहिजे. हो, 63.1 हे त्याचं करेक्ट आन्सर आहे, लक्ष द्या. 63.1 कॅल्क्युलेट द ॲटॉमिक मास ऑफ कॉपर. 63.1
दिस इज करेक्ट आन्सर. प्लीज हे नोट करून घ्या. देतो हा क्वेश्चन सॉल्व्ह करून मी तुम्हाला. ओके. इफ द रेडियस ऑफ सेकंड बोर ऑर्बिट, तर बोर ऑर्बिट सेकंड रेडियस किती दिली तुम्हाला हेलियमची 105.8 पिकोमीटर. व्हॉट इज द रेडियस ऑफ द थर्ड बोर ऑर्बिट ऑफ लिथियम. लिथियमच्या थर्ड बोर ऑर्बिटची रेडियस किती असेल. जर का तुम्हाला हेलियमची व्हॅल्यू गिव्हन आहे 105, बरोबर 105 गिव्हन आहे, तर ती व्हॅल्यू किती असेल पिकोमीटर मध्ये गिव्हन आहे ना. गेट इन माय पॉइंट. देन यासाठी तुम्हाला वापरायचं आहे दॅट्स इक्वेशन रेडियस. आणि रेडियस साठी इक्वेशन काय Rn इज इक्वल टू एन स्क्वेअर ना, एन स्क्वेअर झेड स्क्वेअर डिवाइड. ओके दॅट्स ठीक आहे. म्हणजे एन स्क्वेअर मध्ये आपण व्हॅल्यू घ्या प्रिन्सिपल क्वांटम नंबर. तर प्रिन्सिपल क्वांटम नंबर लिथियम साठी किती असणार आहे 2. दिस इज द 2 चा 2 स्क्वेअर ना, 2 चा 2 स्क्वेअर. अँड देन दॅट्स 4 इज इक्वल टू 4. आणि झेड, तर झेड कशाबद्दल लिथियम बद्दल विचारले ना. तर लिथियम साठी 3 आणि 3 चा स्क्वेअर करायचा आहे तुम्हाला. 3 स्क्वेअर 9. तर दिस इज द 9 4/9 ना. आणि इंटू किती असणार आहे 105. मग किती व्हॅल्यू येईल सांगा बरोबर. 4/1/2 ना 0.5 इंटू किती 105. 105 म्हणजे आन्सर काय होणार आहे की हाफ होणार ना 105, पण पिकोमीटर मध्ये ना. दिस इज पिकोमीटर. 105 158 आणि देन अँगस्ट्रॉन मध्ये पण व्हॅल्यू गिव्हन आहे. अँगस्ट्रॉन लिथियम व्हॅल्यू आहे 105. 158 आन्सर आहे ना, लक्ष द्या 158 ला 158. ठीक आहे. मी याचं कॅल्क्युलेशन करून देतो आपल्याला. 158 आन्सर समथिंग येऊ शकेल, पण अँगस्ट्रॉन मध्ये नाही व्हॅल्यू येणार ना. 158 एवढी व्हॅल्यू डाऊन नाही येणार. 158 समथिंग व्हॅल्यू येऊ शकेल. ठीक आहे. देतो हा क्वेश्चन सॉल्व्ह करून 95 चा. ऍक्च्युली त्याला जागा पाहिजे ना, स्पेस नाही आता अवेलेबल. Which one of the following is not formed when acetone react with the 2-pentanone in presence of dilute NaOH followed by heating. Actually ही जी रिएक्शन आहे ना, ही रिएक्शन आयोडोफॉर्म ची रिएक्शन आहे. Not formed when acetone react with. Which of the following is not formed when acetone react with the 2-pentanone in the presence of dilute NaOH. Actually समजा एक लक्ष द्या, हे dilute NaOH आहे ना आणि ऍसिटोन आहे, तर दिस इज अ अल्डॉल कंडेन्सेशन. ठीक आहे. हा थांबा, हा अदरचा क्वेश्चन कोणता आहे ना तो एकदा स्पेसिफाय करून देतो मी. तर हा जो क्वेश्चन आहे हा स्ट्रक्चर ऑफ ॲटम, ओके ॲटॉमिक स्ट्रक्चर मधला क्वेश्चन आहे. दिस इज ॲटॉमिक स्ट्रक्चर. ॲटॉमिक स्ट्रक्चरचा क्वेश्चन आहे बोर्स थेअरी मधला. आणि हा जो क्वेश्चन आहे ना, तर हा क्वेश्चन अल्डॉल कंडेन्सेशन आहे, म्हणजे अल्डेहाइड मधला आहे. दिस इज अ अल्डेहाइड. अल्डेहाइड अँड केटोन्स. हा अल्डॉल कंडेन्सेशनचा आहे. डायल्यूट NaOH ना, अल्डॉल कंडेन्सेशन आहे. दिस इज अ अल्डॉल कंडेन्सेशन. मग आता काय दिलंय त्याने, ऍसिटोन रिएक्ट विथ 2-पेंटॅनॉन. मग आता CH3 C डबल बॉन्ड O CH2 CH3 ना, म्हणजे याचा कार्बॅनियन तयार करायचा. आणि पेंटॅनॉन मध्ये काय CH3 2-पेंटॅनॉन करायचं आहे. CH3 CH2 CH2 आणि CH2 CH3 ना, बरोबर आहे. इकडे एक CH3 आहे, लक्ष द्या. म्हणजे हा याच्यावर जर का अटॅक केला, ठीक आहे, म्हणजे काय तयार होऊ शकेल CH3 CH2O आणि इथे डबल बॉन्ड येऊ शकेल ना, इथे डबल बॉन्ड नंतर CH3 1 2 3 4 5, बरोबर. हा तर येणार आहे, म्हणजे दिस इज हा प्रोडक्ट येऊ शकेल. अजून काय दिलंय तुम्हाला, जर का याचा कार्बॅनियन केला, बरोबर. ठीक आहे. म्हणजे कोणत्याचा CH3 C डबल बॉन्ड O ना, मग जर का याचा कार्बॅनियन केला, ठीक आहे. मी समजा थांबा, आता मी हा इरेज करतोय आणि एकदा याचा कार्बॅनियन तयार करतोय. हा कार्बॅनियन केला तर हा कार्बॅनियन याच्यावर अटॅक करेल ना, म्हणजे ह्या टाईप. म्हणजे दिस इज अ CH3 C डबल बॉन्ड O आणि हा डबल बॉन्ड ना, तो कोणाबरोबर बॉन्ड तयार करणार आहे, C डबल बॉन्ड O बरोबर. ठीक आहे, बरोबर आहे. आणि देन CH2 म्हणजे हा पण बरोबर आहे. ठीक आहे. नंतर काय केलं, आता याचा कार्बॅनियन तयार केलाय. ठीक आहे. ऍसिटोनचा होऊ शकेल का,
ॲसिटोनचा कार्बॅनियन, थांबा, ॲसिटोन घेतला आणि अजून दुसरा एक ॲसिटोन घेतलाय, म्हणजे CH3 C डबल बॉन्ड O CH3 ना. मग जर का याचा कार्बॅनियन तयार केला तर दिस इज अ कार्बॅनियन, आणि हा इथे अटॅक केला. ठीक आहे, म्हणजे इथे डबल बॉन्ड झाला का CH2, बरोबर आहे, म्हणजे हा पण पॉसिबल आहे. मग आता हा स्ट्रक्चर कोणता आहे बा, लक्ष द्या इकडे, तर CH3 CH2, बरोबर नाही, हे रॉंग आहे. थांबा, पण एक मिनिट मला चेकआउट करू द्या. CH3 CH2 नाही, असंच स्ट्रक्चरच नाही हे. CH3 नाही, बरोबर आहे, हे नंबर 4 आहे, गॅरंटेड, शुअर. नोट करा, हे नॉट फॉर्म ना. हो, नंबर 4 नाही आहे ॲक्च्युली हा, पण हा मॅचच होत नाही ना, कार्बॅनियन मॅच होत नाही, त्याचा कार्बॅनियन मॅच होत नाही ना. हा जर का इथे C डबल बॉन्ड O ठेवला इथे ना, मी इथे हा ब्रेक केला तर इथे कार्बॅनियन तयार होणार ना याचा, बरोबर, इथे कार्बॅनियन तयार होणार, आणि हा कार्बॅनियन तयार केल्यानंतर हा ग्रुप तर नाही होणार ना, बरोबर आहे, करेक्ट आहे. नंबर 4 नोट करून घ्या, नंबर 4 ना. ओके, 96 क्वेश्चन नंबरचा आन्सर नंबर 4 आहे. हो, शुअर, गॅरंटेड. अल्डॉल कंडेन्सेशन, हा, तर दिस इज द रिॲक्शन अल्डॉल कंडेन्सेशन, तर प्लीज नोट करून घ्या. अल्डॉल कंडेन्सेशन, मी सांगितलं तुम्हाला अल्डॉल कंडेन्सेशनचा क्वेश्चन असणार, शुअर आहे, अल्डॉल कंडेन्सेशन. त्यानंतर क्वेश्चन नंबर 97 क्वेश्चन नंबर आहे. ॲक्च्युली हा क्वेश्चन, फाइंड द EMF ऑफ द सेल इन विच द फॉलोइंग रिॲक्शन टेक्स प्लेस, निकेल. ॲक्च्युली हा क्वेश्चन इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला आहे, इलेक्ट्रोकेमिस्ट्री, आणि तो नर्स्ट इक्वेशन होय, नर्स्ट इक्वेशन, इथे नोट करून ठेवतो मी, नर्स्ट इक्वेशन. मग नर्स्ट इक्वेशन काय पहा आता, तर त्यासाठी मी नोट करेन, दॅट्स E सेल इज इक्वल टू E0 सेल, बरोबर, E0 सेल मायनस 0.0591 डिवायडेड बाय N इंटू लॉग टू द बेस 10 ऑफ द ऑक्सिडाइज. आता याच्यात ऑक्सिडाइज कोण आहे, निकेल गिव्ज, ओके, Ni2 प्लस ना, म्हणजे प्रोडक्ट किती, हा 0.001 कॅन्सल होणार आहे, हे 0.001 डिवायडेड बाय 0.001, बरोबर आहे का, चेक करा बरं, 0.001 गेट कॅन्सल, म्हणजे लॉग 1 भेटणार ना. मग हा जर का 1 असेल इंटू 1, लॉग 1 0 इंटू दॅट व्हॅल्यू 0, म्हणजे E इज इक्वल टू E सेल काय भेटणार आहे, बरोबर, म्हणजे E0 सेल किती, 10.5 ना, 10.5 मायनस E0 सेल 10.5 व्होल्ट, हे काहीतरी मिसिंग आहे, थांबा एक मिनिट चेक करा. 0.001 नंबर ऑफ इलेक्ट्रॉन ट्रान्सफर, इथे क्वेश्चन मध्ये काहीतरी चेंज झालं, हे झालं लक्षात, 1.05 पाहिजे हे. हा, या क्वेश्चनचे मार्क्स मिळते ना 97 क्वेश्चन नंबरचे, 97 नंबर क्वेश्चनचे मार्क्स मिळतील, कारण हे 10.5 झाले ना, हे 1.05 पाहिजे. किती पाहिजे ते, 1.05. ऑप्शन नंबर सेकंड येऊ शकेल, सेकंड, पण ॲक्च्युली ही 1.5 पाहिजे. एक क्वेश्चन रॉंग आहे याच्यात. हां, क्वेश्चन नंबर 97 बोनस आहे आपल्याला, दिस इज बोनस. कारण का माहिती आहे का, हे ॲक्च्युली टायपिंग एरर झालंय, हे 10.5 नको आहे, तिथे 1.05 पाहिजे होतं, 1.05 व्होल्ट, 1.05 व्होल्ट असं पाहिजे होतं, म्हणजे मग तुमचं आन्सर बरोबर आलं असतं. या क्वेश्चनचे मार्क्स मिळतील तुम्हाला 97 क्वेश्चन नंबर, तर प्लीज चेक करा हा क्वेश्चन. तर याचा आन्सर 1.05 यायला पाहिजे, कारण हे कॅन्सल आउट होणार आहे, लॉग 0 येणार आहे ना तुमचे, आणि जर का लॉग 1 टू द बेस 10 व्हॅल्यू 0 इंटू दॅट व्हॅल्यू म्हणजे 0 येणार ना, पूर्ण फ्रॅक्शन 0 येणार, हा ऑल 0 येणार आहे. आणि ॲक्च्युली 10ला व्हॅल्यूज मॅच होत नाही, बरोबर का, 10ला व्हॅल्यूज नाही मॅच होणार आहे. हे ॲक्च्युली काय आलं की टायपिंग एरर झालं आहे, याचं तुम्हाला एक बोनस मार्क मिळणार, हा लक्ष द्या.
हो, म्हणजे आता तुम्हाला नीटला एक बोनस मार्क आहे, 4 मार्क मिळणार. पण ज्यांनी क्वेश्चन अटेम्प्ट केलाय त्यांनी. गिव्हन बिलो. हा, पण क्वेश्चन कोणता? हा इलेक्ट्रोकेमिस्ट्री मधला आहे, लक्ष द्या. 97 क्वेश्चन नंबर. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. क्वेश्चन नंबर 98. गिव्हन बिलो आर 2 स्टेटमेंट्स इन लुकास टेस्ट. गिव्हन बिलो आर 2 स्टेटमेंट्स आहे. थांबा, एकदा मला हा क्वेश्चन एकदा पुरते चेक करू द्या, काय प्रॉब्लेम आहे यामध्ये. ॲक्च्युली इथे काहीतरी लक्ष द्या, हे कॉन्सन्ट्रेशन आहे ना 0.001, बरोबर आहे का? 0.001 हे पण बरोबर आहे, करेक्ट आहे. ही पण व्हॅल्यू 0.059 आहे ना. ॲक्च्युली त्यांच्याकडून काय आलं, इथे काहीतरी मिस्टेक झालाय 0.0, किंवा मग इथे ओके डेसिमल मध्ये शिफ्टिंग झालंय. पण ॲक्च्युली आन्सर हे 1.05 लाच येणार आहे, 1.05. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. गिव्हन बिलो आर 2 स्टेटमेंट्स इन लुकास टेस्ट प्रायमरी सेकंडरी टर्शरी अल्कोहोल. तर ॲक्च्युली हा क्वेश्चन अल्कोहोल मधला आहे. दिस इज द क्वेश्चन फ्रॉम अल्कोहोल्स. अल्कोहोल्स लुकास रिजन टेस्ट ना. Primary, secondary, tertiary alcohol distinguished on the basis of their activity concentrated HCl Lucas reagent. बरोबर आहे. Primary alcohol are most reactive and immediately okay primary alcohol हाँ तर हे बरोबर आहे. Lucas reagent is primary, secondary, tertiary alcohol distinguished on the basis of their reactivity. हे बरोबर आहे. Primary alcohol most reactive and immediately produce turbidity. नाही, हे चुकीचं आहे. Immediately नाही देत, प्रायमरी नाही देत, टर्शरी देतो ना. टर्शरी म्हणजे रॉंग आहे, रॉंग आहे. बरोबर, म्हणजे काय असणार आहे? स्टेटमेंट 1 करेक्ट आहे, स्टेटमेंट 2 इनकरेक्ट आहे. नंबर 1 फर्स्ट. अंडरस्टूड. नेक्स्ट क्वेश्चन. In the neutral and faintly alkaline medium, KMnO4 oxidized iodide into iodate. The exchange in the oxidation state of manganese in this reaction is from. तो एक्सचेंज किती होणार आहे? तर मला सांगा, त्या हा जो K1 प्लस आहे, Mn किती -4 आहे, +7 आहे, +7 ना, म्हणजे +7 आहे, +7 आहे, म्हणजे हे दोन ऑप्शन कट होतात. ठीक आहे. आता +3 का +4 आहे, तो चेंज इन ऑक्सिडेशन स्टेट ऑफ मॅग्नीज इन दिस. मग ती ओके मॅग्नीज +3 मध्ये का +4 मध्ये? आयोडाइड टू आयोडेट ना, म्हणजे आयोडाइड I-2 काय असणार आहे? आयोडेट म्हणजे काय असणार आहे? दिस इज अ KiO3, बरोबर का? KiO3. मग आता किती होणार याच्यामध्ये? KiO3 मध्ये हे -6, हे +1, +5 ना, बरोबर. आता हे +5 म्हणजे +2 +4 ला जायला पाहिजे दोन ऑप्शन पैकी. आता Mn +3 का +4? अल्कलाइन मीडियम आहे ना, फेंटली अल्कलाइन मीडियम. अल्कलाइन मीडियम मध्ये ऍक्च्युली +4 ला जायला पाहिजे होतो, +4. अल्कलाइन आहे ना, आणि ऍसिडिक आहे. ऍक्च्युली ऍसिडिक अल्कलाइन मध्ये फरक असे ना, लक्ष द्या. ठीक आहे, +4 ला घ्या आपण आन्सर, +4. पण ह्या दोन पैकी एकच आहे, लक्ष द्या. हा, ह्या दोन पैकी. हा, ऍक्च्युली +4 ला घ्या आपण. अल्कलाइन अल्कलाइन असेल तर +4 ला जाईल, आणि ऍसिडिक असेल तर +3 ला जाईल. अल्कलाइन आणि ऍसिडिक. पण याच्यामध्ये हे दोन ऑप्शन तर नाहीये. सेकंड ऑप्शन आणि फोर्थ ऑप्शन रॉंग आहे. नंबर 3rd ऑप्शन इज अ करेक्ट. +7 to +4. अल्कलाइन. ऍसिडिक असेल तर +3 ला जाईल ऍसिडिक मध्ये. नेक्स्ट घ्या 100 नंबर क्वेश्चन. द पोल्युशन. पहा, मी सांगितलं तुम्हाला क्वेश्चन आहे ना, एन्व्हायरमेंटलचा क्वेश्चन आहे. हा, ठीक आहे. हा क्वेश्चन कोणता आहे आता हे नोट करून घ्या ना आपण प्लीज. तर हा जो क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन KMnO4 ऑक्सिडाइज आयोडाइड ना, हा क्वेश्चन डी ब्लॉक मधला आहे. डी ब्लॉक ट्रान्झिशन मेटल मधला क्वेश्चन आहे. डी ब्लॉक KMnO4. ठीक आहे. मला वाटतं +3 मध्ये पण जाऊ शकेल. हा, +3 कारण आयोडीन प्लस. ओके, काय दाखवणार आहे? +3 मध्ये आयोडेट मध्ये असेल ना तो.
म्हणजे किती चेंज होणार आहे, आयोडीनला किती पाहिजे, +5 पाहिजे ना, म्हणजे +4 पाहिजे त्याला ना, 473, हा बरोबर आहे, हेच असेल, -2 + 4 ना, 1 नंबर ऑप्शन करेक्ट असणार आहे मला असं वाटतं. 1 नंबर घ्या, 1 नंबर. का माहिती का, कारण हे +4 मधला चेंज होणार ना आयोडेटचा. हा +4 चा चेंज होणार, हा +4 चा चेंज आहे ना, +4 to +3 म्हणजे +4 आहे, 1 नंबर असेल, कारण आयोडीनचं किती होणार आहे, -1 पासून +4 ला जाणार ना, हा -1 to +4, ठीक आहे, +5 मध्ये, +6 मध्ये पण जाईन हा, ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. द पोल्युशन ड्यू टू ऑक्साइड्स ऑफ सल्फर गेट इनहान्स ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ, हा क्वेश्चन एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री मधला आहे, एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री. The pollution due to the oxides of sulfur get enhanced due to the presence of, the pollution due to oxides of sulfur, environmental chemistry मधला, environmental मधला शुअर क्वेश्चन असतो. That's a particulate matter, ozone get enhanced due to the presence of hydrocarbon, hydrogen peroxide, oxides of sulfur. The pollution due to oxides of sulfur get enhanced due to the presence of particulate matter, ozone, hydrocarbon, hydrogen peroxide. हायड्रोकार्बन तर असणार आहे, म्हणजे सी तर असणार आहे, सी कुठे, वेअर इट इज सी, ए आणि डी नाही आहे, बरोबर का, ए आणि डी हा नाही आहे, हायड्रोकार्बन्सचं नंतर पर्टिक्युलेट मॅटर आहे, ए पण पाहिजे, थांबे, ए पण त्यामध्ये ए आणि डी ना, हायड्रोजन पेरॉक्साईड आहे, पर्टिक्युलेट मॅटर आहे, बी सी डी, ए सी डी, ए सी हायड्रोकार्बन आहे, हायड्रोजन पेरॉक्साईड आहे, हायड्रोजन पेरॉक्साईड, ओझोन, ओझोन बी नाही, बी नसणार आहे, बी वेअर इट इज द बी नाही आहे, त्यानंतर अजून कुठे नाही आहे, बी इथे पण नाही, ठीक आहे, एकच राहतो मग, बरोबर का, एसीडी मध्ये, एसीडी, बरोबर. हा, तर हा क्वेश्चन घ्या, एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री, अंडरस्टूड इवन. तर दिस इज अ पर्टिक्युलेट मॅटर, ओझोन, हायड्रोकार्बन, हायड्रोजन पेरॉक्साईड, अंडरस्टूड. ओके, एन्व्हायरमेंटलचा क्वेश्चन आहे, दिस इज अ क्वेश्चन फ्रॉम एन्व्हायरमेंटल केमिस्ट्री. हा, तर ह्या क्वेश्चन मध्ये पण काही डाऊट असेल ना, तर प्लीज मी सॉल्व्ह करून दे ना. हा, ऍक्च्युली याच्यामध्ये काय पहा प्रॉब्लेम, फक्त एन्व्हायरमेंटल क्वेश्चन ना, हा ऍक्च्युली हा तुमच्या याच्यामधलाच डायरेक्ट सीबीएसई एनसीईआरटी मधला क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर न्यूमेरिकल, न्यूमेरिकलला जागा पाहिजे थोडी, तर जागा असेल तर मी सॉल्व्ह करून देईन. आणि हा क्वेश्चन नंबर 97 आहे, त्याचे बोनस मार्क मिळणार आहे तुम्हाला. हो, नीटचे स्टुडंट काय करा, ओके, हा जो क्वेश्चन आहे इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा, की ज्याच्यामध्ये दॅट्स अ 10.5 व्होल्टेज व्हॅल्यू दिलेली आहे, ॲक्च्युली ती रॉंग व्हॅल्यू आहे, 10.5 व्होल्टेज नसते एवढी कधी. हो, दिस इज नॉट ॲक्सेप्टेबल व्हॅल्यू. E0 सेल एवढी व्हॅल्यू कधीच ॲक्सेप्टेबल नाही, निकेल आणि सिल्वर तर नाहीच अजिबात, स्टँडर्ड सेल पोटेन्शियल आहे ना, एवढी व्हॅल्यू नाही ती, काहीतरी म्हणजे ॲज अ प्रिंटिंग एरर येते, पण तुम्हाला त्याचे मार्क्स मिळतील, बोनस मार्क मिळेल. पण ऑप्शन जर का 1.05 तुम्ही काहीतरी क्लिक केलं असेल तरच मिळेल ना, क्वेश्चन अटेम्प्ट केला तरच मिळेल. म्हणजे एक तर बोनस मार्क आहे तुम्हाला, 4 मार्क मिळतील तुम्हाला. अजून काय डाऊट आहे तुम्हाला यामध्ये, हा बोर्स थेरी, हा एक क्वेश्चन सॉल्व्ह करून देतो मी, त्यासाठी जागा पाहिजे. एक सॉलिड स्टेटचा क्वेश्चन आहे, कॉपर आहे, पण ॲटॉमिक मास ऑफ कॉपर माहिती आहे तुम्हाला 63.1 आहे, 63.1 ॲटॉमिक मास ऑफ कॉपर, ठीक आहे. त्यानंतर 65ला पण आन्सर जाईल, पण ठीक आहे, मी चेक करतो, हा क्वेश्चन सॉल्व्ह करून देतो, हा न्यूमेरिकल. त्यानंतर अजून कोणता क्वेश्चन आहे न्यूमेरिकल ना, तोच आहे फक्त एक, बाकी हे सर्व सॉल्व्ह करून दिलेत मी. ओके, ऑल क्वेश्चन्स आर सॉल्व्ह. अजून काय डाऊट आहे यामध्ये, बस एवढेच क्वेश्चन आहे. पेपर ओव्हरऑल इझी पेपर आहे हा, एवढा काय अवघड नाही, बरोबर का. हार्डली फक्त 2 क्वेश्चनला वेळ लागेल तुम्हाला,
हो, एक दोन क्वेश्चनला फक्त टाइम लागेल, बाकी सर्व क्वेश्चन इझी आहे. अंडरस्टूड? काय डाऊट आपल्याला? आणि हा एक क्वेश्चन इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा, तो एक ठीक आहे, तो एक सॉल्व्ह करून देतो मी आपल्याला. ओके, हां, त्यासाठी स्पेस पाहिजे ॲक्च्युली. त्यानंतर काय हा एक क्वेश्चन आहे ना, कोणता? सेकंड डेसिमल प्लेसेस ना? नाही, हा तर बरोबर आहे, 9.50. ओके, हां बोला, काही डाऊट आपल्याला अजून? आणि प्लीज पेपर सॉल्व्ह करून घ्या आपण हे सर्व. ठीक आहे, हां बोला, काय सांगताय आपण? सिद्धेश, येस, पेपर देईन मी तुम्हाला सॉल्व्ह करून. सीईटीचा पेपर देईन सॉल्व्ह करून, शुअर. तुम्हाला सीईटीचे पेपर मी सॉल्व्ह करून देईन. हां बोला, काही डाऊट आपले? हां प्लीज अभ्यास करा आता आणि स्कोर काउंट करा बरं एकदा. मला आता ज्या स्टुडंटनी पेपर दिलाय, प्लीज त्या स्टुडंटनी स्कोर काउंट करा, जेवढे क्वेश्चन सॉल्व्ह होतात करेक्टली. काही एक दोन क्वेश्चन मध्ये डाऊट असेल तुम्हाला, ते क्वेश्चन राहू द्या, पण ॲटलिस्ट जेवढे आहेत तेवढे तरी सांगा मला, करेक्ट किती मिळतात तुम्हाला. हाऊ मेनी करेक्ट ऑप्शन, किती क्वेश्चनचे करेक्ट आन्सर तुम्ही सॉल्व्ह केलेत? हो देईन मी, आपलं सिद्धेश देईन मी. ठीक आहे, सॉल्व्ह करून देईन मी तुम्हाला सर्व पेपर, प्रत्येक शिफ्टचे पेपर सॉल्व्ह करून देईन, शुअर. पण अभ्यास करा आपण सर्वांनी, कारण प्रत्येक शिफ्टचे पेपर सेम ॲज इट इज पॅटर्न मध्ये रिपीट होतात ना, बरोबर? हां बोला, काही डाऊट एनिमोर? ठीक आहे, चालेल. आज मी थांबेन इथे, नेक्स्ट सेशनमध्ये आपण भेटू. ओके, आय होप की तुम्ही हा पेपर आता सॉल्व्ह केला असेल. आणि प्लीज हे क्वेश्चन एकदा रिवाइज करा आपण, हां, म्हणजे तुम्हाला एक समजेल की लेवल ऑफ क्वेश्चन काय असतात. जे स्टुडंट ओके जेई मेनमध्ये असतील त्यांना पण याची हेल्पफुल होऊ शकेल, आणि जे स्टुडंट आता पुन्हा पेपर देतील MHT CET साठी, बरोबर, त्यांना पण एक समजेल की क्वेश्चनची लेवल काय असणार, पॅटर्न काय असणार आहे. ॲक्च्युली हा नीटचा पेपर आहे ना, पण जनरली सेम टाईपचे पेपर सेटिंग असतात MHT CET ला. तर मोस्ट ऑफ टाइम पेपर रिप्लिकेट होत असतात, त्यामुळे काही क्वेश्चन तुम्हाला मे बी एक दोन क्वेश्चन इकडे पण येऊ शकतात. पण जर का तुम्ही प्रिव्हियस सॉल्व्ह केलं असेल तर तेवढाच वेळ कमी लागेल ना तुम्हाला. म्हणजे विचार करण्यासाठी जो वेळ लागणार आहे तो तुम्ही लगेच क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता, जर का तो क्वेश्चन तुम्ही ओके जर का सुरुवातीला कधी रीड केला असेल तर. ठीक आहे, तर प्लीज हे सर्व क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्या. आणि तसं पण मी प्रत्येक चॅप्टरचं तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या चॅप्टरमध्ये काय असणार आहे. ठीक आहे, चालेल. ठीक आहे, थांबायचं का माझं इथे? ओके, मी थांबेन. आणि काही जे न्यूमेरिकल आहे पहा यामध्ये, पर्टिक्युलर न्यूमेरिकल, तर न्यूमेरिकल मी सॉल्व्ह करून देईन, शुअर. ठीक आहे, तर ह्या म्हणजे दॅट्स नीटमध्ये 2022चा पेपर आहे, त्यातले न्यूमेरिकल मी वेगळ्या पेजवर घेईन आणि तेच तुम्हाला सॉल्व्ह करून देईन. ओके, कारण इथे जागा कमी नाही त्यामुळे मी ते सॉल्व्ह करता येत नाही. आणि नंतर हे ग्राफचे पण काही क्वेश्चन आहे, ॲक्च्युली ग्राफ तर इझी आहे, त्यामध्ये हॅबिटायशन एक पार्ट आहे. ओके, ठीक आहे, चालेल, थांबेल मी. थँक्यू.